हॅलो माय डिअर फ्रेंड्स, वेलकम टू एस क्लास एज्युकेशन. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? सो आज आपण पाहणार आहोत 12th स्टँडर्ड फिजिक्स चॅप्टर नंबर 14. मॉडर्न फिजिक्समधला हा चॅप्टर आहे, ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन अँड मॅटर. सो बेसिकली याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आहे इंट्रोडक्शनमधून अजून कोणताही प्रश्न आलेला नाही आहे PYQsमध्ये. सो बेसिकली याच्यामध्ये काय विचारलेलं आहे किंवा काय सांगितलेलं आहे, तर ॲज यू ऑल नो की लाईट ही इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. तर आपल्याला हे माहिती आहे की लाईट एक वेव्हच्या फॉर्ममध्ये आहे. ओके, मग त्याच्यामध्ये आपण बरेचशा गोष्टी शिकलेलो आहोत की एक्स रेज असतात, गॅमा रेज असतात, इन्फ्रारेड रेज असतात, अल्ट्राव्हायोलेट रेज असतात, मायक्रोवेव्ह असतात, एक्सेट्रा. पण त्यासोबतच इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्समध्ये आपण म्हणतो की याच्यामध्ये इलेक्ट्रिक फील्ड आणि मॅग्नेटिक फील्ड हे कसे आहेत, एक दुसऱ्याला परपेंडिक्युलर. सपोज माझी जर इलेक्ट्रिक फील्ड असेल तर ही माझी कशी असणार आहे, मॅग्नेटिक फील्ड असणार आहे. हे कशी असणार आहे, मॅग्नेटिक फील्ड असणार आहे. ओके, सो अशा पद्धतीने इलेक्ट्रिक फील्ड आणि मॅग्नेटिक फील्ड एक दुसऱ्याला काय असणार आहेत, परपेंडिक्युलर असणार आहेत. सो बेसिकली आता या ठिकाणी हा तर झाला एक पॉईंट. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे की एनर्जी जी आहे, एनर्जी वेव्हच्या फॉर्ममध्ये पण असते, एनर्जीचं पार्टिकल नेचर पण आहे. मग वेव्हचं नेचर तर आपल्याला कळलं की हा लाईट वेव्हच्या नेचरमध्ये आहे किंवा एक्स रेज आहे, इन्फ्रारेड आहे, ते सगळे रेज आपल्याला माहिती आहे. पण पॅकेटचं फॉर्म हे काय आहे किंवा पार्टिकल फॉर्म काय आहे, तर बेसिकली प्लँक यांनी हे एक्सप्लेन केलं होतं. याच्या आधी आपण ऑलरेडी केटीजी मध्ये किंवा कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेसमध्ये पाहिलेलं आहे की स्पेक्ट्रम ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन विच कॅनॉट बी एक्सप्लेन युझिंग द वेव्ह नेचर ऑफ द रेडिएशन. मग त्यासाठी आपण बघितलं होतं की हे जे रेडिएशन्स आहेत तर हे पार्टिकल नेचरमध्ये सुद्धा असतात, कारण ऑब्व्हियसली ते स्पेक्ट्रम दाखवतात, त्याच्या अर्थ ते पार्टिकल रिजनमध्ये सुद्धा असणार. ओके, सो पार्टिकल स्टेटमध्ये असणं किंवा वेव्ह स्टेटमध्ये असणं हे आपण कशामुळे म्हणतोय, किंवा कुठला तरी काहीतरी बेस असेल ना आपल्याकडे की आपण दोन्ही पण बरोबर आहे असं म्हणतोय. सो ते आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. तर प्लँक यांनी एक्सप्लेन केलं होतं ब्लॅक बॉडी स्पेक्ट्रम, ज्याच्या आधारे त्यांच्यामध्ये की एनर्जी जी आहे तर ती पार्टिकल्सच्या फॉर्ममध्ये असते. सो त्याला त्यांनी नाव दिलं क्वांटायझेशन ऑफ एनर्जी. सो बेसिकली एनर्जी इज एमिटेड इन द फॉर्म ऑफ पॅकेट्स अँड ॲट हायर फ्रिक्वेन्सी द एनर्जी ऑफ पॅकेट्स इज लार्ज. सो प्लँकने असं अज्युम केलं की ॲटम्स जे आहेत तर ते खूप छोटेसे असे पार्टिकल्स आहेत जे की सतत ऑसिलेशन्स करत असतात. ऑसिलेशन म्हणजे एक पेंड्युलम तिकडून तिकडे जात असतात, आणि ऑब्व्हियसली कोणताही पार्टिकल जेव्हा मुवमेंट दाखवतं तेव्हा त्याच्यामधून काय होतं, रेडिएशन्स बाहेर पडतात. सो दॅट एमिट इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन ओनली इन द डिस्क्रीट पॅकेट्स. आणि ही जी एनर्जी बाहेर पडते ती असणार आहे E इज इक्वल टू NH न्यू. आता त्याच्यामध्ये हा जो न्यू आहे, न्यू किंवा म्यू, त्याचा अर्थ काय होतो, फ्रिक्वेन्सी. H म्हणजे प्लँक्स कॉन्स्टंट, ज्याची व्हॅल्यू असते 6.6 इंटू 10 टू द पॉवर 34. आणि E म्हणजे आपली एनर्जी, N म्हणजे किती नंबर ऑफ -34, हा किती नंबर ऑफ ह्याच्यामध्ये पार्टिकल्स तयार होणार आहेत किंवा किती किती नंबर ऑफ पार्टिकल्स आहेत. ओके, सो ते आपल्याला कळणार आहे ते म्हणजे एन वरून. ओके, सो याचा जो एनर्जीचा फॉर्म्युला हे खूप महत्त्वाचा आहे, कारण हा तुम्हाला इथेही युजफुल आहे आणि त्यासोबतच ॲटमच्या चॅप्टरमध्ये पण आहे. सो त्याच्यामुळे हा लक्षात ठेवायचा आहे. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे ते म्हणजे आता जेव्हा एनर्जी किंवा जेव्हा हे पार्टिकल्स एका लेवलवरून दुसऱ्या लेवलमध्ये जम्प करणार, तर तेव्हा जी काही एनर्जी रिलीज होईल तर ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आता डिपेंड्स की सपोज की हे आहे हाय एनर्जी लेवल, हे आहे लो एनर्जी लेवल. तर पार्टिकल जेव्हा लो टू हाय जाईल तेव्हा त्याला एनर्जी गेन करावी लागेल. मग पार्टिकल जेव्हा हाय टू लो येईल तेव्हा त्याला एनर्जी म्हणजे एनर्जी तो रिलीज करणार. ओके, सो डिपेंड्स की त्याचं एमिजन म्हणजे तो कुठून कुठे जाणार आहे त्याच्यानुसार हे इफेक्ट डिपेंड करणार आहे. आता हा जो प्लँकचा इफेक्ट आहे, म्हणजे हे जो काही प्लँकनी मांडलेली थिअरी आहे तर ती आईन्स्टाईनच्या थिअरीची बेस आहे. आईन्स्टाईनची थिअरी पण आपण नंतर बघणार आहोत. आधी आपण इथे बघूया प्लँकचं म्हणणं काय होतं. सो फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. Hertz discovered a photoelectric emission in 1887 while he was working on the production of electromagnetic waves by spark discharge. सो इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स नेमके कसे तयार होतात, कारण त्या काळामध्ये एवढं काही जास्त असं प्रगतशील संशोधन म्हणूया आपण असं काही नव्हतं. जसं आता आपण आपल्याकडे सगळे मोठे मोठे मॉडर्नचे इक्विपमेंट्स आहेत तेवढे तेव्हा नव्हते. मग तेव्हा कशा पद्धतीने EM वेव्स आहेत की नाही हे डिसाईड केलं असेल किंवा कशा तयार केली असतील, तर ते काय करायचं की या ठिकाणी आपण तो पूर्ण एक्सपेरिमेंट बघणार आहोतच. तिथे त्यांनी काय केलेलं आहे की एक सरफेस घेतलेला आहे ज्याला आपण म्हणणार आहोत फोटोसेन्सिटिव्ह सरफेस आहे. याच्यावरती जेव्हा आपण एका पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीची लाईट जेव्हा आपण याच्यावरती टाकणार आहोत किंवा इन्सिडेंट करणार आहोत तेव्हा त्याच्यामधून आपल्याला काहीतरी बाहेर एमिट झालेलं पाहायला मिळतं. सो ते जे एमिट आहे तर ते काय बाहेर होणार आहे, इलेक्ट्रॉन्स. सो इलेक्ट्रॉन्स एमिट होतात आणि इलेक्ट्रॉन्स एमिट झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कुठली तरी लाईट पाहायला मिळते किंवा कुठला तरी कलर पाहायला मिळतो. हा कलर डिपेंड करतो की त्याची फ्रिक्वेन्सी काय आहे, त्याचं वेव्हलेंथ काय आहे, पर्टिक्युलर वेव्हलेंथवर डिपेंड करते की वेव्हलेंथ काय आहे त्या ह्याची
आपण ज्या लाईटने इन्सिडेंट केलेला आहे किंवा जी लाईट आपण इन्सिडेंट केली आहे त्याची वेवलेंथ काय होती याच्यावरती हा कलर डिपेंड करतो. ओके. सो बाय द स्पार्क डिस्चार्ज ते लोक आय मीन हर्ट्स काय करत होते की प्रोडक्शन ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स कसं होते हे पाहत होते. ही नोटीस दॅट वेन द अल्ट्राव्हायोलेट लाईट इज इन्सिडेंट ऑन अ मेटल इलेक्ट्रोड अ हाय व्होल्टेज स्पार्क पासेस थ्रू द इलेक्ट्रोड. सो त्यांनी काय ऑब्झर्व केलं की जेव्हा आपण एक अल्ट्राव्हायोलेट लाईट इन्सिडेंट करणार आहोत एका मेटल इलेक्ट्रोडवरती तेव्हा एक खूप मोठा असा स्पार्क त्या ठिकाणाहून पास होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ऍक्च्युली इलेक्ट्रॉन्स वर एमिटेड फ्रॉम द मेटल सरफेस. याचाच अर्थ काय की जेव्हा आपण एका पर्टिक्युलर मेटल रॉडवरती एक अल्ट्राव्हायोलेट रेचं इन्सिडेंट करणार आहोत, अल्ट्राव्हायोलेट रेज जेव्हा त्याच्यावरती आपण टाकणार आहोत तेव्हा एक हाय व्होल्टेजचा स्पार्क आपल्याला बघायला मिळतो. आणि याचा अर्थ काय की त्या ठिकाणी जे इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट आहेत त्या मेटल सरफेसमध्ये ते आता एमिट झालेले आहेत. ओके. तेवढ्याच अमाऊंटमध्ये आपल्याला एनर्जी टाकायची आहे की जेवढ्या अमाऊंटमध्ये ते इलेक्ट्रॉन्स बाहेर येतील. ओके. सो द सरफेस द सरफेस विच एमिट्स द इलेक्ट्रॉन. जेव्हा आपण लाईट दिल्यानंतर तो सरफेस इलेक्ट्रॉन इमिट करतो किंवा इलेक्ट्रॉन बाहेर काढतो त्या सरफेसला आपण म्हणणार आहोत फोटोसेन्सिटिव्ह सरफेस. फोटो म्हणजे लाईट, सेन्सिटिव्ह म्हणजे सेन्सिटिव्ह. सो जेव्हा आपण लाईट टाकल्यानंतर लगेच त्याने रिस्पॉन्स दिलं सो ते कसं आहे फोटोसेन्सिटिव्ह सरफेस आहे. ओके. सो पुन्हा एकदा की हर्ट्स यांनी फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट दिला होता, फोटो इलेक्ट्रिक एमिशन इफेक्ट दिला होता 1887 वरती आणि ते प्रोडक्शन ऑफ ईएम रेडिएशन्स वरती काम करत होते. ईएम वेव्स किंवा ईएम रेडिएशन्स, ईएम म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक. ओके. कशाचं काय करत होते नेमकं तर स्पार्क डिस्चार्ज करत होते. सो त्यांनी काय नोटीस केलं की वेनेवर वी आर इन्सिडिंग अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन्स किंवा अल्ट्राव्हायोलेट लाईट ऑन द मेटल इलेक्ट्रॉन a high voltage spark is produced there or produced across the electrode and actually the electrons are emitted from the metal surface and the surface from which the electrons are emitted the surface ला आपण म्हणणार आहोत that is photosensitive surface. सो बेसिकली या ठिकाणी फोटोसेन्सिटिव्ह सरफेस आपण युव्ही रेडिएशन्स इथे इन्सिडेंट करतो आणि त्याच्यामुळे हे जे इलेक्ट्रॉन्स आहेत तर हे त्या रेडिएशन्समुळे इथून बाहेर निघत आहेत. ओके. एमिट होत आहेत. सो द फिनोमिनॉन ऑफ एमिशन ऑफ इलेक्ट्रॉन्स फ्रॉम अ मेटल सरफेस. एका मेटल सरफेसवरून हे असे इलेक्ट्रॉन्स बाहेर पडणं कधी व्हेन radiation of appropriate frequency is incident on it as shown in figure 14.1 is called as photoelectric effect. सो तुम्हाला इथे फोटोइलेक्ट्रिकची डेफिनेशन पाहायला मिळते की डेफिनेशन काय आहे द फिनोमिनॉन ऑफ एमिशन ऑफ इलेक्ट्रॉन्स. मेन हे आहे की आपल्याला इलेक्ट्रॉन्स बाहेर काढायचे. ओके. सो द फिनोमिनॉन ऑफ एमिशन ऑफ इलेक्ट्रॉन्स फ्रॉम द मेटल सरफेस whenever we are inciding a radiation of particular frequency किंवा appropriate frequency that is called as photoelectric effect. पुन्हा एकदा the phenomenon of emission of electrons from the metal surface when the radiations of appropriate frequency is incident on the metal surface is called as photoelectric effect. I hope तुम्हाला हे कळलं असेल आणि ऑलमोस्ट पार्ट झालं असेल. एक्झाम्पल्स आहेत त्याचे कुठले कुठले मेटल्स या ठिकाणी येऊ शकतात. झिंक, कॅडमियम, मॅग्नेशियम हे काही मेटल्स आहेत. त्यासोबतच काही मेटल्स असे आहेत की ज्याला फक्त अल्ट्राव्हायोलेट रेडिएशनच चालते दॅट इज अल्कली मेटल्स. आणि अल्कली मेटल्स हे थोडे जास्त सुटेबल पण आहेत या पर्टिक्युलर इफेक्टसाठी किंवा या पर्टिक्युलर एक्सपेरिमेंटसाठी. काही विजिबल रेडिएशन्समध्ये सुद्धा आपल्याला हा इफेक्ट दाखवतात. ओके. सो डिपेंड्स की मेटल कुठल्या प्रकारचं आहे. आफ्टर दॅट नेक्स्ट आता आपण एकदा या पानावरती काय आहे ते जस्ट रिवाइज करूया थोडक्यात जेणेकरून तुम्हाला पूर्ण रिव्हिजन पण होईल. आपण नेक्स्ट पेजवरती जाण्याआधी सगळ्यात पहिल्यांदा आपण हे पाहिले की वेव्स जे आहेत आणि पार्टिकल्स जे आहेत हे दोन्ही नेचर लाईट दाखवत आहे. वेव्सच्या फॉर्ममध्ये असेल तर एक्सरे आहे, गॅमारे आहे, इन्फ्रारेड आहे, अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन आहे, मायक्रोवेव्ह आहे एक्सेट्रा. हे जे ईएम वेव्स आहेत त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक फील्ड आणि मॅग्नेटिक फील्ड दोन्ही पण एक दुसऱ्याला परपेंडिक्युलर असतं. वेव्ह नेचर स्पेक्ट्रम तयार झालेला दाखवत नाही. सो दॅट्स वाय आपण असं ठरवलं की याचं पार्टिकल नेचर सुद्धा असतं. सो क्वांटायझेशन ऑफ एनर्जीमध्ये आपल्याला हे कळलं की एका पॅकेटच्या फॉर्ममध्ये जी एनर्जी आहे तर ती एमिट होत असते. ओके. आणि हे कोणी सांगितलं आपल्याला प्लँक यांनी सांगितलं. आणि जेवढं जास्त मोठा फ्रिक्वेन्सी असेल तेवढं एनर्जी त्या पॅकेटमध्ये जास्त असणार आहे. सो ही एनर्जी आपण कसं काउंट करतो ई इज इक्वल टू NH न्यूने आपण काउंट करतो. आता याच्यामध्ये नेक्स्ट आहे फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट जे की हर्ट्स यांनी 1887 मध्ये दिलं होतं. सो हे जेव्हा ही वॉज वर्किंग ऑन द प्रोडक्शन ऑफ ईएम वेव्स किंवा ईएम रेडिएशन आणि बाय द स्पार्क डिस्चार्ज तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की जेव्हा आपण युव्ही रेडिएशन्स एका मेटल सरफेसवरती इन्सिडेंट करतोय तेव्हा त्याच्यामधून जे इलेक्ट्रॉन्स आहेत तर ते एमिट होत आहेत. सो ह्याच्यावरून त्यांनी फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट जो आहे तो आपल्याला दिलेला आहे. ओके. सो फोटो इलेक्ट्रिक इफेक्टचं डेफिनेशन काय आहे द फिनोमिनॉन ऑफ एमिशन ऑफ इलेक्ट्रॉन्स फ्रॉम द मेटल सरफेस वेन appropriate frequency radiation of appropriate frequency is incident on the metal surface is called as the photoelectric effect. एक्झाम्पल्स आहेत झिंक आहे, कॅडमियम आहे, मर्क्युरी आहे, काही अल्कली मेटल्स सुद्धा आहेत एक्सेट्रा. आफ्टर दॅट नेक्स्ट
नेक्स्ट आहे ते म्हणजे आता हा जो एक्सपेरिमेंट केला त्याचा एक एक्सपेरिमेंटल सेटअप काय होता, हा क्वेश्चन ऑलरेडी येऊन गेलेला आहे. सो त्याच्यामुळे आपण हे नीट बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण डायग्राम थ्रू समजून घेऊया आणि मग आपण जी काही थिअरी दिलेली आहे तर त्या थिअरीमधून बघणार आहोत, कारण तुम्हाला एक्झाममध्ये थिअरी सुद्धा घ्यायची असते. सो लेट्स सी. सगळ्यात पहिल्यांदा आहे या ठिकाणी आपल्याकडे एक ट्यूब आहे. ह्या ट्यूबला आपण म्हणणार आहोत इव्हॅक्युएटेड ट्यूब, म्हणजे व्हॅक्यूम असणार आहे आतमध्ये. आणि या ट्यूबलाच वरती एक आपल्याला असं एक छोटंसं एक एक्स्ट्रा लेअर बघायला मिळतोय किंवा एक एक्स्ट्रा पार्ट बघायला मिळतोय. सो याला आपण म्हणतो क्वार्ट्स विंडो. ओके, सो बेसिकली तुम्ही जनरली ट्यूब पाहिली असेल तर ती अशी असेल ना, पण या ट्यूबला एक एक्स्ट्रा पार्ट आहे किंवा एक चोच सारखा भाग आहे ज्याला आपण म्हणूया, त्याला आपण म्हणतो क्वार्ट्स विंडो. सो तुम्हाला एक ट्यूब घ्यायची आहे किंवा एक इव्हॅक्युएटेड ग्लास ट्यूब घ्यायची आहे ज्याला क्वार्ट्स विंडो असेल. ओके, सो पहिला पॉईंट काय आहे, एक टिपिकल लॅबोरेटरी सेटअपमध्ये, की फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला काय घ्यायची आहे, इव्हॅक्युएटेड ग्लास ट्यूब विथ अ क्वार्ट्स विंडो. आता याच्यामध्ये आपण काय इन्सर्ट केलेलं आहे की ही जी आहे, ओके, ही आणि ही, हे काय आहेत, आपल्या प्लेट्स आहेत. कसल्या प्लेट्स आहेत, मेटॅलिक प्लेट्स आहेत. ओके, सो आपण या ठिकाणी दोन मेटॅलिक प्लेट्स, फोटोसेन्सिटिव्ह मेटॅलिक प्लेट्स इन्सर्ट केलेल्या आहेत. एक एमिटर आहे आणि दुसरी कलेक्टर आहे. सो ही जी प्लेट आहे त्या ही एमिटर प्लेट आहे, ही जी प्लेट आहे कलेक्टर. एमिटर म्हणजे काय, जी इमिट करणार आहे इलेक्ट्रॉन्स. कलेक्टर म्हणजे काय, जी इलेक्ट्रॉन्सला कलेक्ट करणार आहे. ओके, सो आता या ठिकाणी आपण पुन्हा एकदा बघूया काय घेतलेलं आहे सेटअप. आपण एक या ठिकाणी इव्हॅक्युएटेड ग्लास ट्यूब घेतलेली आहे विथ क्वार्ट्स विंडो. त्यासोबतच आपण दोन फोटोसेन्सिटिव्ह मेटॅलिक प्लेट्स घेतलेल्या आहेत. एक आहे एमिटर प्लेट आणि एक आहे कलेक्टर प्लेट. ओके, सो द emitter plate and the collector are connected to a voltage source whose voltage can be changed and to an emitter and measure the current in the circuit. सो बेसिकली हे जे दोन प्लेट्स आहेत त्यांचं आता आपण एका व्होल्टेजला अटॅच केलेलं आहे. ओके, जेणेकरून आपण व्होल्टेज कमी जास्त करू शकू. आणि त्यासोबत असे एमिटरला सुद्धा अटॅच केलेलं आहे जेणेकरून आपण याच्यामधून किती करंट फ्लो होतो हे पाहू शकू. ओके, सो बेसिकली तुम्हाला ड्रॉ करताना काय करायचं आहे, एक इव्हॅक्युएटेड ट्यूब ड्रॉ करायची आहे विथ क्वार्ट्स विंडो. त्याच्या आतमध्ये दोन मेटॅलिक प्लेट्स ड्रॉ करायचे आहेत. एक एमिटर असेल, कलेक्टर असेल, आणि एमिटर मधून जे येणार आहे या ठिकाणी वायर, तर ती अटॅच करायची आहे तुम्हाला या ठिकाणी इथे. कलेक्टर मधून जी वायर येईल ती अटॅच करायची इथे. पुन्हा या ज्या वायर्स आहेत ते तुम्हाला आतमध्ये अटॅच करायचे आहेत. आणि बेसिकली इथून तुमचं जे सर्किट आहे तर ते सर्किट सुरू होते आणि सर्किटला आपल्याला अटॅच करायचं एक व्होल्ट मीटर, एक ॲमीटर. ओके, सो या ठिकाणी आहे व्होल्ट मीटर, या ठिकाणी आहे एमिटर. व्होल्ट मीटर का तर आपल्याला व्होल्टेज चेंज करायचं आहे म्हणून, आणि एमिटर का तर आपल्याला करंट मेजर करायचं आहे. सो एमिटर आणि कलेक्टर आपण व्होल्टेजच्या सोर्सला कनेक्ट केलेला आहे जेणेकरून आपण व्होल्टेज चेंज करू शकतो. आणि ऑल्सो वी हॅव युज्ड हिअर एमिटर टू मेजर द करंट फ्लोइंग थ्रू दी सर्किट. नेक्स्ट आहे आता या ठिकाणी अर्थात पोटेन्शियल डिफरन्स तयार होणार आहे. व्ही, आपण असं सपोज करूया की व्ही पोटेन्शियल डिफरन्स या ठिकाणी तयार होईल. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे, आणि आज मेजर्ड बाय दी व्होल्ट मीटर. आणि हे जे पोटेन्शियल डिफरन्स आहे कोणाच्या मध्ये असणार आहे, एमिटर आणि कलेक्टर, अर्थात दोघांच्याच मध्ये असणार आहे. आता या ठिकाणी एमिटर जे आहे तर ते कॅथोडचं काम करतंय आणि कलेक्टर जे आहे तर ते एनोडचं काम करतंय. ओके, एमिटर काय करणार आहे, कॅथोडचं काम करणार आहे. एमिटर काय करणार आहे, एमिटर काय करणार आहे, कॅथोडचं काम करणार आहे. कलेक्टर काय करणार आहे, एनोडचं काम करणार आहे. ओके, आणि अर्थात ॲज यू ऑल नो की एनोड कसं असतात, पॉझिटिव्ह. सो या ठिकाणी कलेक्टर कसं आहे, पॉझिटिव्ह. एमिटर असणार आहेत निगेटिव्ह. कॅथोड कसं असणार आहे, निगेटिव्ह. ओके, सो सी पॉझिटिव्ह पोटेन्शियलवरती असणार आहे, म्हणजे हायर पोटेन्शियलवरती असणार आहे विथ रेस्पेक्ट टू दी ई. आणि हा जो पोटेन्शियल डिफरन्स आहे हा अर्थात व्हेरी करू शकतो. सो वेन दी एनोड पोटेन्शियल इज पॉझिटिव्ह इट एक्सेलरेट्स द इलेक्ट्रॉन. जेव्हा एनोडवरती पॉझिटिव्ह पोटेन्शियल असेल, ओके, तर तेव्हा इलेक्ट्रॉनला काय केलं जाणार, ऍक्सेलरेट केलं जाणार, या ठिकाणी पाठवलं जाणार. पण जेव्हा हे जे एनोडचं पोटेन्शियल आहे ते जेव्हा निगेटिव्ह होईल तेव्हा मात्र या इलेक्ट्रॉनला रिटार्ड केलं जाणार. म्हणजे हा जो फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन आहे त्याला रिटार्ड केलं जाणार, हा इलेक्ट्रॉन फ्लो नाही होणार. ओके, हे जे इलेक्ट्रॉन एमिटरकडून इकडे जातात हे इलेक्ट्रॉन्स फ्लो नाही होणार. सो अ सोर्स, बरं तुम्ही म्हणाल हे सगळे इलेक्ट्रॉन्स कुठून आले, तर अ सोर्स ऑफ मोनोक्रोमॅटिक लाईट ऑफ सफिशियंट हाय फ्रिक्वेन्सी जी आहे तर त्याने इथे लाईट इन्सिडेंट केलेली आहे. सो या ठिकाणी तुम्हाला एक सोर्स पाहायला मिळते. सो जेव्हा हा सोर्स या मेटॅलिक प्लेटवरती पडेल तेव्हा याच्यामधून इलेक्ट्रॉन येणार आहेत. हा सोर्स जो आहे तर तो तेवढीच फ्रिक्वेन्सी असला पाहिजे जेवढी फ्रिक्वेन्सी याच्यामधून इलेक्ट्रॉन्स बाहेर काढायला गरजेचे आहे. ओके, सो त्या फ्रिक्वेन्सी एवढी लाईट पडल्यामुळे याच्यामधून जे इलेक्ट्रॉन्स आहेत तर ते बाहेर आले. आणि इलेक्ट्रॉन्स अर्थात एमिटरकडे कसं आहे, केथोड आहे. कलेक्टरकडे कसे आहे, एनोड आहे. एनोड इज पॉझिटिव्हली चार्ज, केथोड इज निगेटिव्हली चार्ज. त्याच्यामुळे अर्थात जे इलेक्ट्रॉन्स आहेत तर ते कुठे जातील, कलेक्टरकडे जातील. सो इलेक्ट्रॉन्स कुठे जायला लागले, कलेक्टरकडे. जोपर्यंत कलेक्टर पॉझिटिव्हली चार्ज आहे किंवा जोपर्यंत तो एनोड पॉझिटिव्हली चार्ज आहे तोपर्यंतच इलेक्ट्रॉन्स ऍक्सिलरेशन होणार. एकदा का तो एनोड निगेटिव्हली चार्ज झाला की या ठिकाणी इलेक्ट्रॉन्स ऍक्सिलरेशन होणार नाही, त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनचं रिटार्डेशन होईल. ओके, सो हा पूर्ण एक्सपेरिमेंट आहे. आय होप की तुम्हाला एक्सपेरिमेंट कळला असेल. आता आपण जस्ट एकदा रिवाइज करूया आणि मग आपण नेक्स्ट टॉपिकला जाणार आहोत. सो बेसिकली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे इथे आपण काय घेतलेलं आहे, इव्हॅक्युएटेड ट्यूब घेतलेली आहे. आपण ड्रॉ पण करूया सोबतच.
सो आपल्याकडे या ठिकाणी एक इव्हॅक्युएटेड ट्यूब आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विथ क्वार्ट्स विंडो, याला एक क्वार्ट्स विंडो सुद्धा या ठिकाणी अटॅच केलेली आहे. ही आहे आपली इव्हॅक्युएटेड ट्यूब. आफ्टर दॅट नेक्स्ट काय आहे की या ठिकाणी आपण दोन मेटॅलिक प्लेट्स, जास्तच मोठे झाले जरा मेटॅलिक प्लेट्स आमच्या, हां हे कसं आहे बरोबर आहे का, हां इथे आपण दोन मेटॅलिक प्लेट्स या ठिकाणी अटॅच केलेले आहेत. एकीचं नाव आहे एमिटर आणि दुसरीचं नाव आहे ते म्हणजे कलेक्टर. सो बेसिकली आता या ठिकाणी एमिटर मधून जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते एमिट होतील आणि कलेक्टरमध्ये जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते कलेक्ट केले जातील. आता हे जे एमिटर आणि कलेक्टर आहे ते आपण आता अटॅच केलेलं आहे व्होल्टेज सोर्सेसला. त्यात आपण अटॅच केलेला आहे या ठिकाणी व्होल्टेज सोर्सेसला. तर बेसिकली अटॅच करताना कसं अटॅच करायचं आहे की तुम्हाला या ठिकाणी आधी एक काढून घ्यावं लागेल साचा की असतं ना ते एक की त्या ठिकाणी सगळे वायर्स अटॅच होतात. सो बेसिकली ते तुम्हाला या ठिकाणी ड्रॉ करायचं आहे आणि आफ्टर दॅट ह्याच्या इथे वायर्स अटॅच करायचे आहेत आणि इथून तुमचे जे आहेत तर ते व्होल्टेज वगैरे इथून तुम्हाला इथे वायरनी कनेक्शन दाखवायचं आहे. सो या ठिकाणी आहे आपलं व्होल्ट मीटर. नेक्स्ट इथून जे आहे तर ते आपलं येणार आहे ॲमीटर आणि खाली जे असणार आहे ते अर्थात ऑफकोर्स रेजिस्टर असणार आहे. ओके, आणि या ठिकाणी आपली बॅटरी व्होल्टेजसाठी. ओके, सो आता आफ्टर दॅट नेक्स्ट काय आहे, नेक्स्ट सांगितलेलं आहे की या ठिकाणी जे एमिटर आहे आणि कलेक्टर आहे. सो एमिटर आणि कलेक्टर आर अटॅच टू दी व्होल्टेज सोर्स whose voltage can be changed, ज्याचं व्होल्टेज आपण चेंज करू शकतो, and also attached to the emitter to measure the current flowing through the circuit. Okay, so as the potential difference V is present in between E आणि C, E आणि C च्या मध्ये V potential difference असणार आहे. Here C acts as a anode आणि E म्हणजेच emitter acts as a cathode. So therefore E is positively charged आणि हे कसं आहे negatively charged. Therefore the potential difference at C is positive and the potential difference as E is negative. Therefore when the anode potential is positive then the electron काय होतात तिथून इथे ऍक्सिलरेट होतात आणि when the anode potential is negative then the electrons retards, इलेक्ट्रॉन काय होतात रिटार्ड होतात. ओके, देयर इज रिटार्डेशन ऑफ फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स. सो अ सोर्स ऑफ मोनोक्रोमॅटिक लाईट, आता या ठिकाणी एक मोनोक्रोमॅटिक लाईटचा सोर्स जो आहे तो येणार आहे ज्याच्यामुळे हे इलेक्ट्रॉन्स बाहेर पडतील. ओके, ऑफ अ हाय फ्रिक्वेन्सी इज इन्सिडेंट ऑन दी मेटॅलिक प्लेट. सो हे झालं आपलं पूर्ण डायग्राम आणि आपली पूर्ण थिअरी किंवा सेटअप. आता आपण बघणार आहोत याच्यावरती काय काय पुढे पुढचे टॉपिक्स आलेले आहेत तर ते. ॲज यू ऑल नो लाईट कसं आहे या सरफेसवरती येणार आहे प्लेट ईच्या आणि त्याच्यामधून इलेक्ट्रॉन्स जे आहेत ते इजेक्ट केले जाणार आहेत. सो फ्रॉम द मेटल थ्रू इट्स सरफेस द इलेक्ट्रॉन्स कॉल्ड एज फोटो इलेक्ट्रॉन्स. सो जे इलेक्ट्रॉन्स इथून बाहेर निघालेले आहेत हे जे इलेक्ट्रॉन्स बाहेर निघाले एमिटर पासून या इलेक्ट्रॉन्सला आपण म्हणणार आहोत फोटो इलेक्ट्रॉन्स. सो द इलेक्ट्रॉन्स विच आर एमिटेड थ्रू दी सरफेस इज कॉल्ड एज फोटो इलेक्ट्रॉन्स. नेक्स्ट आहे आता हे जे इलेक्ट्रॉन्स एमिट झाले तर ते कलेक्ट केले जाणार आहेत बाय दी कलेक्टर आणि येस. So after that next आहे now we know that the free electrons are available in the metal plate and they are emitted if the sufficient energy is provided to them आणि एनर्जी कोणी दिली तर मोनोक्रोमॅटिक लाईट सोर्सने दिली. ओके, आफ्टर दॅट नेक्स्ट आता आपण पाहणार आहोत ऑब्झर्वेशन फ्रॉम दी एक्सपेरिमेंट्स ऑन द फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. आता हे जे आपण एक्सपेरिमेंट बघितले याचे ऑब्झर्वेशन काय आहेत, आपण हे का केलं एक्सपेरिमेंट. ओके, काहीतरी ऑब्झर्वेशन असले पाहिजे ना, काहीतरी बेनिफिट झालं पाहिजे आपल्याला एक्सपेरिमेंट केल्याचा. सो बेसिकली जेव्हा आपण याच्यावरती अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन इन्सिडेंट केले तेव्हा आय करंट जो आहे तर तो या सर्किटमधून फ्लो होताना आपल्याला पाहायला मिळाला. सो हा जो फोटो करंट आय आहे वॉज ऑब्झर्व ओनली इफ इट्स फ्रिक्वेन्सी ऑफ द इन्सिडेंट रेडिएशन वॉज मोर दॅन द सम थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी न्यू नॉट. ओके, सो बेसिकली जेव्हा न्यू ग्रेटर असेल न्यू नॉट पेक्षा, न्यू म्हणजे काय आहे जी फ्रिक्वेन्सी आपण ज्या फ्रिक्वेन्सीची लाईट आपण इथे दिलेली आहे. ओके, आणि न्यू नॉट काय आहे जी थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी आहे. व्हॉट यू मीन बाय थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, द मिनिमम फ्रिक्वेन्सी ऑफ द इलेक्ट्रॉन टू बी दॅट मेटल. ओके, त्या मेटलमध्ये राहण्याची त्याची मिनिमम फ्रिक्वेन्सी किती आहे तर ती ऑब्व्हियसली त्याच्यापेक्षा जास्त फ्रिक्वेन्सी जर आपण दिली तरच तो इलेक्ट्रॉन तिथून बाहेर येईल ना. सो द मिनिमम फ्रिक्वेन्सी ऑफ द इलेक्ट्रॉन टू बी इन दॅट मेटल त्याला आपण म्हणणार आहोत थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी आणि जी आपण फ्रिक्वेन्सी आता अप्लाय करणार आहोत दॅट शुड बी ग्रेटर दॅन द थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, तरच तो इलेक्ट्रॉन काय होईल तिथून बाहेर येईल. सो वेन द सेम अमाउंट न्यू नॉट वॉज सेम फॉर द गिवन मेटल अँड वॉज डिफरंट फॉर द डिफरंट मेटल्स युज्ड ॲज द एमिटर. सो त्याच्यामुळे पहिली कंडिशन अशी आहे की नेहमी न्यू हा मोठा असला पाहिजे न्यू नॉट पेक्षा, तरच तो जो इलेक्ट्रॉन आहे तर तो एमिट होऊ शकतो. नेक्स्ट आहे देर इज नो टाइम लॅग बिटवीन द इन्सिडेंट ऑफ द लाईट अँड एमिशन ऑफ द इलेक्ट्रॉन. म्हणजे लाईट आली आणि इलेक्ट्रॉन पटकन एमिट झाला. ओके, सो मध्ये कुठेही टाइम लॅग नाहीये की लाईट येते इलेक्ट्रॉन वाट बघते कधी लाईट येणार, मग लाईट आली की तो इलेक्ट्रॉन थोडंसं मूव्ह होणार मग तो हळूहळू बाहेर पडणार, असं होत नाहीये. लाईट आली इलेक्ट्रॉन बाहेर निघाला संपला विषय. ओके, फक्त एवढंच की त्या लाईटची फ्रिक्वेन्सी तेवढी असली पाहिजे की तो इलेक्ट्रॉनला रिमूव्ह करू शकेल. ओके, आफ्टर दॅट नेक्स्ट आहे ते म्हणजे as soon as the incident radiation was stopped, the flow of current stopped.
जसं लाईट देणं बंद केलं आपण, जसं इन्सिडेंट लाईट कमी केली किंवा बंद केली, तसंच ते इलेक्ट्रॉनचं फ्लो पण स्टॉप झालं किंवा इलेक्ट्रॉनचं जे रिमूव्हल होत होतं इमिटर पासून ते पण स्टॉप झालं. Keeping the frequency of the incident radiation and accelerating potential V fixed. If the intensity was increased, the photocurrent increases linearly with the intensity as shown in figure 14.3. सो बेसिकली या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की जो करंट आहे तो आणि जी इन्सिडेंट लाईट आहे ती एक दुसऱ्याला डिरेक्टली प्रपोर्शनल आहे जेव्हा आपण फ्रिक्वेन्सी आणि ऍक्सिलरेटिंग पोटेन्शियल म्हणजेच आपल्याला व्ही फिक्स ठेवतोय. काय काय फिक्स ठेवायचं आहे? जेव्हा आपण फ्रिक्वेन्सी आणि व्हीला फिक्स ठेवतोय तेव्हा इन्सिडेंट लाईट जेवढी असेल तेवढाच फोटो करंट आपल्याला बघायला मिळणार आहे. पुन्हा एकदा, whenever we are keeping the values of frequency and accelerating potential same or constant किंवा same, then the intensity of the light will be directly proportional to the photocurrent. ओके, आणि डिरेक्टली प्रोपोर्शनचा ग्राफ आपण असा ड्रॉ करतो जो की तुम्हाला स्क्रीनवरती बघायला मिळतो किंवा टेक्स्टबुकमध्ये बघायला मिळतोय. सो याचा अर्थ आपण असा म्हणू शकतो की जेव्हा पण आपल्याकडे फ्रिक्वेन्सी आणि व्होल्टेज कॉन्स्टंट असेल किंवा सेम असेल तेव्हा जो करंट असणार आहे फोटो करंट तर डिरेक्टली प्रपोर्शनल असणार आहे इन्सिडेंट ऑफ लाईटशी. नेक्स्ट आहे फोटो करंट आय कुड ऑल्सो बी व्हेरीड बाय चेंजिंग द पोटेन्शियल. जर आपण पोटेन्शियल बदललं तर आय पण बदलणार आहे. सो आय याचा अर्थ कोणावरती डिपेंड आहे? व्ही वरती डिपेंड आहे. जर आपण पोटेन्शियल बदललं तर आपलं आय पण काय होणार आहे? बदलणार आहे. इनिशियली जेव्हा आपण करंट इन्क्रीज करत आहोत जसं पोटेन्शियल वाढेल त्याप्रमाणे. ओके, जसं पोटेन्शियल वाढेल इनिशियली त्याप्रमाणे करंट इन्क्रीज होतोय. बट एका पर्टिक्युलर टाइम नंतर तुम्ही या ठिकाणी ग्राफमध्ये पण बघू शकता की सुरुवातीला आपण काय केलं? पोटेन्शियल इन्क्रीज केलं, त्यानुसार करंट काय होत गेला? इन्क्रीज होत गेला. बट एका पर्टिक्युलर टाइम नंतर या ठिकाणी तुम्हाला कुठलंही पुढचं इन्क्रीमेंट दिसत नाहीये. सो एका पर्टिक्युलर टाइम नंतर हे जे आहे तर ते कॉन्स्टंट राहणार आणि म्हणजे करंट जो आहे तो कॉन्स्टंट राहणार आणि त्याला आपण म्हणणार आहोत सॅच्युरेशन करंट. ओके, सो सॅच्युरेशन करंट असं आपण त्याला म्हणणार आहोत. सो इनिशियली काय होणार आहे की फोटो करंट is depend upon the value of the accelerating potential. So initially, as the voltage increases, photocurrent increases. But at a certain point, the photocurrent remains constant, or photocurrent is remain constant, and this is termed as saturation current किंवा I naught. Okay. सो या ठिकाणी तुम्ही जर बघितलं ग्राफमध्ये तर कोणाचं फोटो करंट जास्त असणार आहे? ऑब्व्हियसली जे वरती आहे ते, कारण आपण वाय ऍक्सिसच्या विथ रेस्पेक्ट पाहतोय. सो आय थ्रीचं जे करंट असणार आहे तिथे मोर असणार आहे दॅन I2 आणि दॅन I1. ओके, ते पण तुम्हाला असं एक्झाम्समध्ये येऊ शकतं. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे ते म्हणजे कीपिंग द ऍक्सिलरेटिंग व्होल्टेज आणि इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी फिक्स्ड. ऍक्सिलरेटिंग व्होल्टेज जे आहे आणि इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी जे आहे ते जर आपण फिक्स ठेवलं तर आपण मगाशी काय पाहिलं होतं? जेव्हा आपण व्होल्टेज आणि फ्रिक्वेन्सी, ओके, व्होल्टेज आणि फ्रिक्वेन्सी फिक्स ठेवतो तेव्हा जे चार्ज आहे आपलं तेव्हा जे करंट आहे आपलं करंट तर ते इन्सिडेंट लाईटनुसार वाढत जातं. या ठिकाणी मी पुन्हा तेच केलेलं आहे जे आपलं ऍक्सिलरेटिंग व्होल्टेज आहे तर ते, आणि त्यासोबतच जी इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी आहे तर ती फिक्स ठेवलेली आहे. इफ द इंटेन्सिटी ऑफ द इन्सिडेंट रेडिएशन वॉज इन्क्रीज, पण आपण जर इंटेन्सिटी वाढवली तर या ठिकाणी सॅच्युरेशन करंट जो आहे तर तो सुद्धा वाढणार आहे. म्हणजे सॅच्युरेशन करंट आणि इंटेन्सिटी हे एक दुसऱ्याला कसे आहे? डिरेक्टली प्रपोर्शनल आहे. जर आपण इंटेन्सिटीला जर आपण डबल केलं तर सॅच्युरेशन करंट पण काय होणार आहे? डबल होणार आहे. ओके, सॅच्युरेशन करंट काय होता की व्होल्टेजचं असं पॉईंट की ज्या ठिकाणी आपलं करंट स्टेबल राहतो किंवा तिथून पुढे इन्क्रीज किंवा डिक्रीज होत नाही, सॅच्युरेट होतो, त्याला आपण म्हणतो सॅच्युरेटिंग करंट. आता हा जो सॅच्युरेटिंग करंट आहे तो किंवा सॅच्युरेशन करंट आहे तर तो हा करंट इन्क्रीज होतो जसं आपण इंटेन्सिटी इन्क्रीज करत जाऊ त्याप्रमाणे. सो द मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी दॅट इज के मॅक्स आणि द मॅक्सिमम वेलोसिटी, अर्थात मॅक्सिमम कायनेटिक म्हणजे के मॅक्समध्ये हाफ एम व्ही स्क्वेअरमध्ये व्ही पण मॅक्सिममच असणार आहे. ऑफ इलेक्ट्रॉन्स डिपेंड्स अपॉन पोटेन्शियल. सो मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी डिपेंड करते की पोटेन्शियल किती आहे. ओके, आणि फॉर अ गिवन फ्रिक्वेन्सी ऑफ द इन्सिडेंट रेडिएशन, इफ द मटेरियल इज चेंज्ड और द फ्रिक्वेन्सी ऑफ द इन्सिडेंट रेडिएशन इज चेंज्ड, के मॅक्स ऑल्सो चेंज. जर मटेरियल बदललं, कारण हाफ एम व्ही स्क्वेअर, एम म्हणजे मास, मटेरियल बदललं तर मास बदलणार, त्यासोबतच फ्रिक्वेन्सी पण बदलली तर के मॅक्सची व्हॅल्यू काय होणार आहे? बदलणार आहे. इट डिड नॉट डिपेंड अपॉन द इंटेन्सिटी. तर आता आपण बघितलं की के मॅक्सची व्हॅल्यू कोणाकोणामुळे बदलते? एक तर मटेरियल बदलली तर बदलते, दुसरी म्हणजे जर आपण त्याचं फ्रिक्वेन्सी बदलला तर बदलणार आहे. ओके, म्हणजे इथे आपण बघतोय कुठेही इंटेन्सिटीवरती के मॅक्सची व्हॅल्यू डिपेंड नाहीये. सो त्याच्यामुळे कायनेटिक एनर्जी इज इंडिपेंडंट ऑफ द इंटेन्सिटी बट इट डिपेंड्स अपॉन द फ्रिक्वेन्सी. आणि त्यासोबतच कायनेटिक एनर्जी म्हणजे काय असतं? ई न्यू नॉट. ओके, सो त्याच्यामुळे हे काय आहे? न्यू नॉट वरती डिपेंड करतं.
नेक्स्ट आहे त्याच्यानंतर. हां. So Kmax from a given surface was always the same for the given incident frequency. So Kmax from a given surface म्हणजे given surface साठी Kmax असणार आहे, तर ते incident frequency नेहमी सेम असणार आहे किंवा सिमिलर असणार आहे. Next is 7th number. If increasingly positive potentials were applied to the collector, the photo current decreased, and for the same typical value minus V naught, photocurrent becomes zero. V naught was termed as the stopping potential किंवा cutoff. तर बेसिकली जसं जसं आपण निगेटिव्ह पोटेन्शियल इन्क्रीज करत जाऊ कलेक्टरवरती, त्याप्रमाणे फोटो करंट काय होणार आहे, डिक्रीज होत जाणार आहे. आपण काय पाहिलं होतं की पोटेन्शियल वाढेल त्याप्रमाणे जे करंट आहे तर ते वाढणार आहे. बट ते कोणासाठी होतं, ऍक्सिलरेटिंग पोटेन्शियलसाठी होतं. हा जो पोटेन्शियल आहे तर तो आपण कलेक्टरला अप्लाय करतोय आणि हा निगेटिव्ह चार्जमध्ये आहे. ओके. सो जसं जसं या ठिकाणी जे पोटेन्शियल आहे तर ते वाढत जाणार आहे, त्याप्रमाणे फोटो करंट जे आहे तर ते कमी वाढत जाणार म्हणजे निगेटिव्हली वाढते. हा, त्याप्रमाणे जे फोटो करंट आहे तर ते कमी कमी होत जाणार आहे. सो असं व्ही नॉट की ज्या ठिकाणी फोटो करंट झिरो बनतं. ओके. असं असं व्होल्टेज की ज्या ठिकाणी फोटो करंट झिरो बनतं त्याला आपण म्हणणार आहोत स्टॉपिंग पोटेन्शियल किंवा कट ऑफ पोटेन्शियल. आणि यालाच आपण म्हणणार, आणि इट इंडिकेटेड दॅट वेन द पोटेन्शियल वॉज रिटार्डिंग द फोटो इलेक्ट्रॉन्स स्टील हॅड इनफ एनर्जी टू ओव्हरकम द रिटार्डिंग इलेक्ट्रिक फील्ड अँड रीच द कलेक्टर. सो बेसिकली जेव्हा पोटेन्शियल वॉज रिटार्डिंग, जेव्हा पोटेन्शियल कमी होत होतं, जास्त निगेटिव्ह मध्ये जात होतं किंवा कमी होत होतं, द फोटो इलेक्ट्रॉन स्टील हॅज इनफ एनर्जी टू ओव्हरकम हिज अपोजिशन. आणि अर्थात हे जे इलेक्ट्रॉन्सचं करंट आहे त्याला हे अपोज करणार. मग ह्या इलेक्ट्रॉन्सकडे ऑलरेडी एवढं पॉवर आहे की ते लोक काय करू शकतात, त्या रिटार्डिंगला अपोज करू शकतात आणि कलेक्टर पर्यंत पोहोचू शकतात. ओके. सो द व्हॅल्यू ऑफ व्ही नॉट वॉज सेम फॉर मेनी incident intensity as long as the incident frequency was same, so but was different for different entire material. सो बेसिकली या ठिकाणी जे व्ही नॉट आहे किंवा याच्या काय व्हॅल्यूज आहेत त्या सगळ्या डिपेंड करतात की मटेरियल कसं आहे त्याच्यावरती. ऑफकोर्स मटेरियल टू मटेरियल या काही ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या बदलू शकतात. सो हे सगळ्यांसाठीच व्हॅलिड आहे असं नाहीये. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे, the frequency of incident radiation was changed keeping the intensity constant. सो आता ही जी इन्सिडेंट रेडिएशन आहे, जे रेडिएशन या ठिकाणी इन्सिडेंट झालेली आहे त्याची फ्रिक्वेन्सी नेहमी बदलत असते आणि जी इंटेन्सिटी कॉन्स्टंट असेल, कीपिंग इंटेन्सिटी कॉन्स्टंट. ओके. सो फ्रिक्वेन्सी जर आपण चेंज करत राहिलो, इंटेन्सिटी जर आपण कॉन्स्टंट ठेवली तर सॅच्युरेशन करंट पण सेम राहतं. कारण सॅच्युरेशन करंट कोणावरती डिपेंड आहे, इंटेन्सिटीवरती ना की फ्रिक्वेन्सीवरती. पण कायनेटिक एनर्जी कोणावरती डिपेंड आहे, फ्रिक्वेन्सीवरती ना की इंटेन्सिटीवरती. ओके. सो व्ही नॉट वन, व्ही नॉट टू, व्ही नॉट थ्री आर द स्टॉपिंग पोटेन्शियल्स फॉर द इन्सिडेंट फ्रिक्वेन्सीज V1, V2 आणि V3 एक्सेट्रा. सो बेसिकली या ठिकाणी द स्टॉपिंग पोटेन्शियल V नॉट इज व्हेरी नियरली विथ द V ॲज शोन इन द फिगर. आणि डिफरंट metals, the slopes of such straight lines were the same, but the intercept on the frequency and the stopping potential axis were different. सो बेसिकली जसं जसं I वाढत जाईल त्याप्रमाणे सॅच्युरेटेड करंट वाढत जाणार आहे. ज्याप्रमाणे जे व्होल्टेज आहे तर ते जास्त जसं निगेटिव्हमध्ये जाईल त्याप्रमाणे जे फोटो करंट आहे ते डिक्रीज होणार आहे. आणि एका पर्टिक्युलर पॉईंटवरती, ज्या पॉईंटवरती फोटो करंट पूर्ण झिरो होतो आणि त्या पॉईंटला आपण म्हणणार आहोत स्टॉपिंग पोटेन्शियल. ओके. सो स्टॉपिंग पोटेन्शियल जे आहे तर ते व्ही नॉट सोबत लिनियरली व्हेरी करणार आहे, म्हणजेच डिरेक्टली व्हेरी करणार आहे व्ही नॉट व्ही सोबत, म्हणजेच फ्रिक्वेन्सी सोबत. सो बेसिकली या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जो ग्राफ आहे तो दिलेला आहे. त्या ग्राफच्या अकॉर्डिंगली जर आपण पाहिलं तर एका पर्टिक्युलर व्हॅल्यू ऑफ व्ही वरती हे जे व्हॅल्यूज आहेत सगळ्या तर त्या कशा होणार आहेत, ॲट अ पर्टिक्युलर व्ही वरती फोटो करंट जे आहे तर ते कसं होणार आहे, झिरो. आणि त्याला आपण म्हणणार आहोत दॅट इज कसं आहे, स्टॉपिंग पोटेन्शियल आहे. ओके. सो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की V3 जास्त आहे, V2 कमी आहे, V1 त्यापेक्षाही कमी आहे. तर बेसिकली V3 मध्ये जर आपण पाहिलं तर रिटार्डिंग पोटेन्शियल जास्त आहे, ते जास्त निगेटिव्ह आहे. V2 पण ऑलमोस्ट निगेटिव्ह आहे, V1 जे आहे ते नॉर्मल आहे. ओके. सो या ठिकाणी V1, V2 काय आहे, व्होल्टेज आहे. नेक्स्ट आहे ऍक्सिलरेटिंग पोटेन्शियलचा भाग. तुम्ही पाहू शकता की केवढा ऍक्सिलरेटिंग पोटेन्शियलचा भाग आहे. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे the photocurrent, and hence the number of electrons depend on the intensity but not on the frequency. सो किती नंबर ऑफ फोटोकरंट्स बाहेर पडणार हे डिपेंड करतं की इंटेन्सिटी काय आहे, बट इट डज नॉट डिपेंड अपॉन द फ्रिक्वेन्सी किती आहे, कारण फ्रिक्वेन्सी वरती जास्त काही डिपेंड नाही करत आहे. लाईक तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर आपलं जे व्होल्टेज आहे किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या आपण फ्रिक्वेन्सीवरती नाही डिपेंड करत युजली. सो
नेक्स्ट आहे पोटेन्शियल ऑफ सो नेक्स्ट आहे की पोटेन्शियल ऑफ एनोड इज हायर दॅन द पोटेन्शियल ऑफ कॅथोड. आता फेल्युअर ऑफ वेव्ह थेरी काय आहे की वेव्ह थेरीमध्ये हे सगळं एक्सप्लेन केलं बट काय नाही एक्सप्लेन करू शकले. आधी आपण थोडक्यात रिकॅप घेऊया की काय कशावरती डिपेंड आहे. तर बेसिकली कायनेटिक एनर्जी पोटेन्शियलवरती आणि फ्रिक्वेन्सीवरती डिपेंड आहे, इंटेन्सिटीवरती डिपेंड नाही आहे. जे करंट आहे त्यात इंटेन्सिटीवरती डिपेंड आहे, त्यासोबतच नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्सवरती डिपेंड आहे. आफ्टर ऑल नेक्स्ट आहे ते म्हणजे स्टॉपिंग पोटेन्शियल म्हणजे काय. तर त्या व्ही नॉटची व्हॅल्यू की ज्या ठिकाणी जो करंट आहे आपला तर तो झिरो होतो त्याला आपण म्हणणार आहोत स्टॉपिंग पोटेन्शियल. सॅच्युरेटेड करंट म्हणजे काय किंवा सॅच्युरेशन करंट म्हणजे काय की इनिशियली करंट इज इन्क्रीजिंग विथ इन्क्रीज इन द व्होल्टेज बट ॲट अ सर्टन पॉईंट इट बिकम्स कॉन्स्टंट अँड दॅट इज कॉल्ड ॲज द सॅच्युरेशन करंट. ओके. सो याचा अर्थ आपण असं म्हणू शकतो की आय जे आहे तर ते व्ही म्हणजेच पोटेन्शियलवरती डिपेंड करतं. त्यासोबतच आय जे आहे तर ते इंटेन्सिटीवरती पण डिपेंड करतं बिकॉज ॲज वी इन्क्रीजेस द if the intensity of the incident radiation is increased then the value of saturation current also increases. आणि हे कधी जेव्हा आपण व्होल्टेज आणि फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट ठेवणार आहात तेव्हा. ओके. सो काय कॉन्स्टंट ठेवल्यानंतर काय इन्क्रीज होतं हे पण मला लक्षात ठेवायचं आहे कारण हे तुम्हाला प्रॉपर्टीजमध्ये किंवा ऑब्झर्वेशन्समध्ये लिहिण्यासाठी येऊ शकतं. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे अजून एक गोष्ट अशी आहे की स्टॉपिंग पोटेन्शियलचा आणि इंटेन्सिटीचा काही संबंध नाहीये. स्टॉपिंग पोटेन्शियल फक्त आणि फक्त डिपेंड आहे की करंट कधी झिरो होतोय. ओके. स्टॉपिंग पोटेन्शियल इज ओनली डिपेंड्स ऑन की करंट कधी झिरो होते. करंट झिरो झाला की ते असणार आहे आपलं स्टॉपिंग पोटेन्शियल. आता हे वेव्ह थिअरी जी आहे याचं काही ड्रॉबॅक्स आहेत का. तर बेसिकली वेव्ह पिक्चर वुड एक्सपेक्ट दॅट द मेटल सरफेस विल ॲब्झॉर्ब द इन्सिडेंट एनर्जी कंटिन्युअसली. जर आपण फक्त वेव्हचा विचार केला तर वेव्ह असं म्हणू शकते की जे मेटल सरफेस आहे तर ते हे इन्सिडेंट एनर्जीला कंटिन्युअसली ॲब्झॉर्ब करेल आणि ऑल दी इलेक्ट्रॉन्स जे आहेत तर ते पण एनर्जीला ॲब्झॉर्ब करतील आणि त्याच्यामुळे मेटल सरफेसला इलेक्ट्रॉन्सला इमिट करायला वेळ लागेल. ओके. इलेक्ट्रॉन्सला इमिट करण्यासाठी काय लागेल वेळ लागेल. आणि हे जे फोटो इफेक्ट आपण बघितलं जे की पार्टिकल नेचर खूप फास्ट करत आहे तर ते वेव्हला करायला वेळ लागणार आहे. हे आहे वेव्हचं ड्रॉबॅक्स. ओके. आपण आतापर्यंत जे पाहिलं ते होतं पार्टिकल बद्दलचं इन्फॉर्मेशन किंवा पार्टिकल दाखवतात फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. नेक्स्ट आहे या ठिकाणी पहिली गोष्ट तर हे आहे की त्याला वेळ लागणार आहे इलेक्ट्रॉन्सला बाहेर काढण्यासाठी. सो टाइम लॅग जो आहे तो या ठिकाणी होणार आहे. आपण मगाशी बघितलं सेकंड पॉईंटमध्ये फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमध्ये की टाइम लॅग अजिबात नव्हता. ग्रेटर द इंटेन्सिटी ऑफ द इन्सिडेंट रेडिएशन मोर विल बी द इन्सिडेंट एनर्जी. जेवढ्या इंटेन्सिटीनं आपण लाईट इन्सिडेंट करू तेवढं जास्त इंटेन्सिटीनं आपल्याला एनर्जी मिळणार आहे. नेक्स्ट आहे हेन्स एक्सपेक्टेड टाइम जे आहे तर ते काय असणार आहे लेस असणार आहे कारण लाईट आधी जाणार मग कुठे तो इलेक्ट्रॉन बाहेर पडणार तर या ठिकाणी टाइम लॅग होणार आहे. ओके. फॉर स्मॉल इन्सिडेंट इंटेन्सिटी एनर्जी इन्सिडेंट ऑन लिमिटेड एरिया इज युनिट टाइम विल बी स्मॉल आणि विल टेक लॉंगर टू नॉक ऑफ द इलेक्ट्रॉन्स. ओके. सो बेसिकली नेक्स्ट आहे की आपल्याला माहिती आहे की एलिमेंट्स जे आहेत आपले मेटल्स त्या मेटल्समध्ये फ्री इलेक्ट्रॉन्स बघायला मिळतात. सो त्याच्यामुळे मेटल्स जे आहेत तर ते इलेक्ट्रिसिटी आणि हीटचे गुड कंडक्टर्स आहेत. ओके. मग आता इलेक्ट्रॉन्स जे आहेत ते फ्रीली मूव्ह होत असतात मेटल्समध्ये. ते कॅनॉट एस्केप फ्रॉम द सरफेस अनलेस आपण एक सफिशियंट एनर्जी त्यांना प्रोव्हाइड करू. आता आपल्याकडे बरेचसे आसपास मेटल असतील सगळ्या मेटलमध्ये काही ना काही अमाऊंटमध्ये फ्री इलेक्ट्रॉन आहेत. मग असंच ते फ्री इलेक्ट्रॉन उडून जातात का कधीही तर नाही. जेव्हा आपण एक पर्टिक्युलर अमाऊंट ऑफ एनर्जी त्या मेटल्सला देऊ तेव्हाच त्याच्यामध्ये जे इलेक्ट्रॉन्स आहेत तर ते बाहेर येणार आहेत. सो ही कसली एनर्जी आहे मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी म्हणजे काय आहे तर बेसिकली द मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी प्रोव्हाइडेड टू द मेटल सरफेस किंवा द इलेक्ट्रॉन to pull it out from the metal surface is called as the work function of the metal. Okay, पुन्हा एकदा the minimum amount of energy required to provide the electron to pull it out from the metal surface is called as the work function of the metal. म्हणजे मिनिमम किती आपण एनर्जी दिली पाहिजे की तो इलेक्ट्रॉन तिथून बाहेर येईल त्याला आपण म्हणणार आहोत वर्क फंक्शन ऑफ मेटल. सॉरी काहीतरी पडलं. सो पुन्हा एकदा द मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी required to provide the electron to take it out or to pull it out from the metal surface is called as the work function of the metal. आणि हे आपण फाय नॉट किंवा फाय नॉट म्हणून आपण फाय नॉटने डिनोट करतो. वर्क फंक्शन डिपेंड्स ऑन मेटल प्रॉपर्टीज. डिफरंट मेटलसाठी अर्थात डिफरंट अमाऊंट ऑफ एनर्जी लागणार आहे. त्यासोबतच नेचर कसं आहे सरफेसचा त्याच्यावरती पण डिपेंड करते. व्हॅल्यू ऑफ वर्क फंक्शन ऑफ मेटल्स आर जनरली एक्सप्रेस्ड इन द युनिट ऑफ एनर्जी. वर्क फंक्शन आणि एनर्जी सेमच आहे कारण वर्क फंक्शनला पण आपण असंच लिहितो न्यू नॉट ई न्यू नॉट. वर्क फंक्शन आपण काय लिहितो एच न्यू नॉट आणि जे आपलं हे आहे काय नाव एनर्जी आहे एनर्जीला पण आपण काय लिहितो एच न्यू नॉट. सो बेसिकली दोन्ही पण आपण इलेक्ट्रॉन व्होल्टमध्येच एक्सप्रेस करतोय.
सो त्याच्यामुळे एनर्जी आणि वर्क फंक्शन दोघांचं पण जे युनिट आहे तर ते सेम असणार आहे. एनर्जी पण एच न्यू आहे आणि फाय पण एच न्यू नॉट आहे. न्यू नॉटचा अर्थ काय, किती मिनिमम फ्रिक्वेन्सी आपण दिली पाहिजे की तो त्याच्यामुळे तो इलेक्ट्रॉन त्या मेटल सरफेस मधून बाहेर येईल. आणि फाय इज इक्वल टू एच न्यू नॉट पूर्णचा अर्थ असा होतो की किती मिनिमम एनर्जी आपण प्रोव्हाइड केली पाहिजे इलेक्ट्रॉनला, सो दॅट द इलेक्ट्रॉन विल पुल आउट फ्रॉम द मेटल सरफेस. ओके. आफ्टर दॅट नेक्स्ट या ठिकाणी तुम्हाला काही वर्क फंक्शनची व्हॅल्यूज दिलेली आहे की पोटॅशियमला 2.3 वर्क फंक्शन दिल्यानंतर तो त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स बाहेर येतात वगैरे वगैरे वगैरे. Secondly, since larger incident intensity implies larger energy, the electrons are expected to be emitted with larger kinetic energy, but the observation showed that maximum kinetic energy जी आहे did not depend upon the intensity. आपण असं म्हणतो की जास्त इंटेन्सिटी जर आपण दिली तर आपल्याला इलेक्ट्रॉन्स जे आहेत तर ते जास्त इंटेन्सिटीमध्ये किंवा जास्त एमिटेड इलेक्ट्रॉन्स आपल्याला बघायला मिळतील, जास्त कायनेटिक एनर्जीने इलेक्ट्रॉन्स बाहेर एमिट होतात हे आपल्याला बघायला मिळेल. बट आपण आधी काय पाहिलं की कायनेटिक एनर्जी फक्त आणि फक्त फ्रिक्वेन्सीवरती डिपेंड करते, ती इंटेन्सिटीवरती डिपेंडच नाही करत आहे. सो तुम्ही किती पण इंटेन्सिटीने लाईट द्या त्याची कायनेटिक एनर्जी मात्र सेमच राहणार आहे. बिकॉज कायनेटिक एनर्जी डिड नॉट डिपेंड अपॉन द इंटेन्सिटी इन्सिडेंट इंटेन्सिटी बट इट डिपेंड्स अपॉन द इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी. तुम्ही किती फ्रिक्वेन्सी लाईट देताय हे महत्वाचं आहे, तुम्ही किती इंटेन्सिटी लाईट देताय हे महत्वाचं नाहीये फॉर कायनेटिक एनर्जी. ओके. सो वेव्ह थेरीनुसार फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन हॅज नो रोल इन डिटर्मिनिंग द कायनेटिक एनर्जी ऑफ द फोटो इलेक्ट्रॉन्स. सो या पण जर आपण वेव्हचा थेरी बघितली तर वेव्ह थेरीनुसार जी इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी जी आहे इन्सिडेंट रेडिएशनची त्याचा आणि कायनेटिक एनर्जीचा काही रिलेशन नाही असं आपल्याला बघायला मिळते. बट फोटो इलेक्ट्रिक इफेक्टसाठी मात्र तसं आहे. Moreover, wave theory expected photoelectrons to be emitted for any frequency. वेव्ह थिअरीचं म्हणणं काय होतं की केवढी पण फ्रिक्वेन्सी जरी आपण दिली तरी पण इलेक्ट्रॉन्स काय होतात, एमिट होतात. पण पार्टिकल नेचरचं असं म्हणणं नाहीये. पार्टिकल नेचरचं म्हणणं काय आहे की न्यू नॉट पेक्षा जास्त फ्रिक्वेन्सी दिली पाहिजे. ओके. But the observation indicated that the given metal surface, some characteristic cutoff voltage nu naught existed, which below which no electron were emitted. So, however, intense and incident radiation was and photoelectrons were emitted if the intensity frequency is more than the incident frequency is more than the threshold frequency. ओके. सो व्ही जेव्हा व्ही नॉट पेक्षा मोठं असेल तेव्हाच फक्त फोटो इलेक्ट्रॉन्स बाहेर पडणार आहेत. आधी असं मानलं जसं वेव्ह थेरीमध्ये की ॲट एनी व्हॅल्यू ऑफ फ्रिक्वेन्सी द इलेक्ट्रॉन्स फोटो इलेक्ट्रॉन्स कॅन बी एमिटेड फ्रॉम द मेटल सरफेस, बट ते ट्रू नाही आहे. आता एक्सपेरिमेंटनुसार आपण जर करून पाहिलं तर न्यू नॉट पेक्षा जर न्यूची व्हॅल्यू जास्त असेल तरच फक्त इलेक्ट्रॉन्स एमिट होतात त्या मेटल सरफेस पासून. नेक्स्ट आहे आईन्स्टाईनचे पॉस्टुलेट्स काय आहेत ऑफ क्वांटायझेशन ऑफ एनर्जी आणि फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन. सो सगळ्यांना माहिती आहे की आईन्स्टाईन एक इक्वेशन दिलं होतं ए इज इक्वल टू एम सी स्क्वेअर, त्याची वेळात आलेली आहे ते आता आपण बघणार आहोत. सो प्लॅनच्या हायपोथेसिसनुसार एनर्जी कशा आहे क्वांटाईज झालेली आहे, क्यू इज इक्वल टू एन ईच्या फॉर्ममध्ये आहे. आईन्स्टाईन पण इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनवरतीच अभ्यास करत होता. आईन्स्टाईनने काही कंडिशन्स प्रपोज केल्या की लाईट बिहेव्स एज अ पार्टिकल अँड एनर्जी इज रिलीज ऑर ॲब्झॉर्ब इन द बंडल्स ऑर क्वांटा. त्याच्यामध्ये लाईट एक पार्टिकलच्या फॉर्ममध्ये आहे आणि एनर्जी जेव्हा पार्टिकल्स आहेत, हे जे पार्टिकल्स आहेत तर या पार्टिकल्समुळे एकतर एनर्जी ॲब्झॉर्ब केली जाते किंवा एनर्जी रिलीज केली जाते. आणि क्वांटा म्हणजे काय, एक लाईक पॅकेट की एवढीच एनर्जी एका वेळी रिलीज होणार असं समथिंग लाईक पॅकेट आहे. हे पॅकेट इंटिग्रल मल्टिपल्सने वाढत जाऊ शकतात. He named the quantum of energy of light as photons with energy E is equal to h nu. Nu काय आहे फ्रिक्वेन्सी आहे लाईटची, h is the constant defined as Planck's constant, त्याची व्हॅल्यू आहे 6.6 × 10⁻³ जूल सेकंड. सो हे इक्वेशन तुम्ही पाहिलं असेल E इज इक्वल टू एच न्यू. याचा अर्थ या ठिकाणी ई म्हणजे काय आहे, एनर्जी आहे, न्यू म्हणजे काय आहे, फ्रिक्वेन्सी आहे, आणि एच म्हणजे काय आहे, प्लॅंक्स कॉन्स्टंट आहे. यालाच आपण काय म्हणणार आहोत 14.1 ला आईन्स्टाईन्स रिलेशन. ई इज इक्वल टू एच न्यू हे काय आहे, आईन्स्टाईनचं रिलेशन. सो हे जे आईन्स्टाईनचं रिलेशन आहे हे कोणासाठी आहे, इज गुड फॉर द एंटायर इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम. इट सेज दॅट the energy of the electromagnetic radiation is directly proportional to the frequency. याचा अर्थ काय आहे या ठिकाणी, E is directly proportional to the nu, म्हणजे energy is directly proportional to the frequency आणि inversely proportional to the wavelength. कारण nu is equal to काय असतं, c by lambda. सो जर आपण इथे असं लिहिलं h is equal to E is equal to h, न्यूच्या ऐवजी जर आपण c by lambda घेतलं तर आपल्याला क्लिअरली बघायला मिळते की E आणि लॅम्बडा कसं आहे, इन्व्हर्सली प्रपोर्शनल, आणि E आणि न्यू कसं होतं, डिरेक्टली प्रपोर्शनल. So E is directly proportional to the frequency, but it's inversely proportional to the wavelength, and it's independent of the intensity of the incident light. Okay. जेवढं शॉर्टर रेडिएशन असेल किंवा जेवढं शॉर्टर वेवलेंथ असं रेडिएशन असेल तेवढी जास्त एनर्जी आपल्याला मिळणार आहे.
जेवढी वेवलेंथ कमी तेवढं एनर्जी काय असणार आहे, जास्त असणार आहे. ओके. आफ्टर दॅट नेक्स्ट, आता या ठिकाणी जी वेवलेंथ आहे एमिटर मध्ये तर ते आपण काउंट करतो 12500, कारण E इज इक्वल टू HC बाय लेमडा हे आपलं असं आहे ना, म्हणजे एक फॉर्म्युला आहे. तर बेसिकली या ठिकाणी प्रत्येक वेळेस जे असणार तुम्हाला HC ची व्हॅल्यू काउंट करावी लागेल. तर बेसिकली तुम्ही लक्षात ठेवली की जर जर तुम्हाला वेवलेंथ आर्मस्ट्रॉंग मध्ये दिलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी H इंटू सी ची व्हॅल्यू जी असणार आहे तर ती 12500 घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला या ठिकाणी, आणि ही इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये आहे, जर तुम्हाला या ठिकाणी वेवलेंथ नॅनोमीटर मध्ये दिलं असेल तर मग तुम्हाला या ठिकाणी व्हॅल्यू 1250 एवढी घ्यायची आहे. इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये व्हॅल्यूज आहेत त्या. सो तुम्हाला या व्हॅल्यूज ऑलरेडी कॅल्क्युलेट करून दिलेली आहे, जेणेकरून तुमचा वेळ जाऊ नये. कारण एच ची व्हॅल्यू काय आहे 6.6 आणि याची व्हॅल्यू काय आहे सी ची 8 सो बेसिकली या व्हॅल्यू ठरलेल्या आहेत. सॉरी 3 सो या व्हॅल्यू कशा ठरलेल्या आहेत त्या बदलणार नाहीये. सो त्याच्यामुळे त्यांनी ऑलरेडी तुम्हाला कॅल्क्युलेट करून दिलेलं आहे. जर आर्मस्ट्रॉंग मध्ये असेल तर 12500 आणि ह्याच्यामध्ये नॅनोमीटर मध्ये असेल तर 1250. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे आइन्स्टाईनचे पॉस्टुलेट्स काय आहेत. सगळ्यात पहिल्यांदा हेच आहे की फोटॉन्सला जर बाहेर पडायचं असेल मेटल सरफेस मधून तर अल्ट्राव्हायोलेट रेडिएशनची गरज आहे. आणि फोटॉन ऑफ द अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन अराइव्स ॲट द मेटल सरफेस अँड कोलाइड्स विथ द इलेक्ट्रॉन्स इन it gives all its energy h due to the photons or electrons. The energy is gained by the electrons and the photon no longer exists. So if phi naught is the work function of the material of the emitter, then the electrons will be emitted if the energy gained by the electrons is more than the इक्वल टू द फंक्शन, मोर दॅन ऑर इक्वल टू द वर्क फंक्शन. सो बेसिकली इथून जे इलेक्ट्रॉन आहे तेव्हाच बाहेर येतील जेव्हा एच न्यूची व्हॅल्यू जी असणार आहे तर ती वर्क फंक्शनपेक्षा मोठी असेल. आता वर्क फंक्शन म्हणजेच काय आहे एच न्यू नॉट. न्यू नॉट पेक्षा मोठी याचा अर्थ काय आहे की न्यू कसं असलं पाहिजे थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीपेक्षा मोठं असलं पाहिजे. एच तर तसाही कॉन्स्टंटच आहे. ओके. सो याचा अर्थ न्यू हे न्यू नॉट पेक्षा मोठं असलं पाहिजे जर आपल्याला इलेक्ट्रॉनला बाहेर काढायचं असेल तर. हा ऑलरेडी आपण पार्टिकलमध्ये किंवा फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमध्ये हा पॉस्टुलेट पाहिलेला आहे. ओके. Next, energy is given to photon to the electron as soon as the radiation is incident on the surface, and the exchange of energy between the photon and the electron is instantaneous. So basically यांचं म्हणणं असं आहे की इलेक्ट्रॉन्स जेव्हा जेव्हा पण लाईट इन्सिडेंट होईल तेव्हा पटकन लगेच तिथून इलेक्ट्रॉन्स बाहेर पडणार आहेत आणि मध्ये कुठेही टाइमलाईन नाहीये. हेही आपण पीई मध्ये पाहिलेलं आहे, म्हणजे फोटो इलेक्ट्रिक मध्ये बघितलेलं आहे. Next, according to the emissions proposition, if the intensity of the incident radiation for a given wavelength is increased, then there is increase in the number of energy to a quantum number. So, incident on the unit area in unit time, the energy of the each quantum begin at the same time. So, therefore, जेवढे जास्त इन्सिडेंट रेडिएशन असेल तेवढे जास्त नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स जे आहेत तर ते त्या सरफेसमधून बाहेर एमिट होणार आहेत. जेवढी लोअर इंटेन्सिटी असेल तेवढा कमी फोटो इलेक्ट्रॉन्स किंवा जे फोटॉन्स आहेत ते रिलीज होतील. So basically more the current तेवढं more the energy व more the incident radiation तेवढं जास्त करंट या ठिकाणी प्रोड्यूस होणार आहे. ओके. सो इनडिरेक्टली आपण असं म्हणूया की या ठिकाणी इंटेन्सिटी जी आहे त्याच्यावरती डिपेंड करणार आहे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. आफ्टर दॅट नेक्स्ट फोर्थ पॉस्टुलेट. After that next point आहे once the electron is emitted from the surface, if the collector is at the higher potential than the emitter, तर इलेक्ट्रिक फील्ड काय होणार आहे ऍक्सिलेट करणार आहे इलेक्ट्रॉन्सला टुवर्ड्स द कलेक्टर. आपण बघितलं होतं की जर कलेक्टर एनोड वरती असेल किंवा पॉझिटिव्ह पोटेन्शियल वरती असेल तर इलेक्ट्रॉनचं पोझिशन किंवा इलेक्ट्रॉनला काय केलं जाणार आहे ऍक्सिलरेट केलं जाणार आहे. आणि हे जर उलट असेल तर इलेक्ट्रॉनला काय केलं जाणार आहे रिटार्ड केलं जाणार आहे. ओके. ऍक्सिलरेशन जर होत असेल तर अर्थात इलेक्ट्रॉन्स मुवमेंट करणार आहेत. त्या ठिकाणी जो आपला फोटो करंट आहे तर तो इनिशियली इन्क्रीज करणार आहे मग कॉन्स्टंट वरती येणार आहे हळूहळू. आणि आफ्टर दॅट नेक्स्ट आहे की मॅक्सिमम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स जे आहेत तर त्या ठिकाणी इन्सिडेंट रेडिएशन सोबत बाहेर पडणार आहेत. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स जास्त असणार आहे. ओके. पण हे जर उलट झालं असेल जर आपले जे कलेक्टर आहे ते जर लोअर पोटेन्शियलवरती किंवा निगेटिव्ह पोटेन्शियलवरती असेल तर मात्र अशा पद्धतीने ऍक्सिलरेशन जे आहे इलेक्ट्रॉन्सचं तर ते होणार नाहीये. इन्क्रीजिंग द इन्सिडेंट इंटेन्सिटी विल इन्क्रीज द नंबर ऑफ इन्सिडेंट फोटॉन्स अँड इव्हेंच्युअली द सॅच्युरेटेड करंट. सो बेसिकली जेवढं जास्त इन्सिडेंट इंटेन्सिटी असणार आहे तेवढं जास्त नंबर ऑफ फोटॉन्स बाहेर पडणार आहेत आणि तेवढंच जे सॅच्युरेशन करंट आहे तर ते जास्त असणार आहे. नेक्स्ट आहे फ्रिक्वेन्सी ऑफ द इन्सिडेंट करंट इज मोर दॅन द थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. हे आपण पाहिलं. मग त्याची कायनेटिक एनर्जी असणार आहे ती डिपेंड करते फ्रिक्वेन्सीवरती. सो कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू असणार आहे एनर्जी मायनस थ्रेशोल्ड वर्क फंक्शन. ओके. एनर्जी मायनस वर्क फंक्शन. सो बेसिकली एच इंटू न्यू काय असतं एनर्जी. सो या ठिकाणी हे आहे आपलं एनर्जी.
सो आपण असं लिहू शकतो की कायनेटिक एनर्जी, मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू एनर्जी मायनस वर्क फंक्शन, किंवा आपण असे लिहू शकतो एच न्यू मायनस एच न्यू नॉट, किंवा आपण असे लिहू शकतो एच आणि न्यू मायनस न्यू नॉट. ओके, ह्याच्यापैकी कोणताही फॉर्म्युला तुम्ही यूज करा, सगळ्याचा अर्थ सेम असतो. सो बेसिकली कोणाचे फॉर्म्युले आहेत कायनेटिक एनर्जीचे. कायनेटिक एनर्जी मॅक्सिमम कोणावरती डिपेंड करते, फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट लाईटवरती, ना की इन्सिडेंट रेडिएशनवरती. ओके, इंटेन्सिटी ऑफ इन्सिडेंट रेडिएशनवरती. नेक्स्ट आहे इलेक्ट्रॉन्स जे की एमिट केले जाणार आहेत मेटल सरफेस पासून, प्रत्येकाला स्वतःची अशी कायनेटिक एनर्जी असणार आहे. आणि त्याच्यामुळे जे इलेक्ट्रॉन्स आहेत, इलेक्ट्रॉन्स इन अ सॉलिड डू नॉट पॉझेस द सेम एनर्जी. द इलेक्ट्रॉन्स मे बी एजिटेड व्हेरिंग फ्रॉम द डेप्थ किती आहे, किती कुठे कुठे तो इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहे त्याच्यावरती अर्थात त्याचं कायनेटिक एनर्जी डिपेंड करणार आहे. जी कायनेटिक एनर्जी आपण इलेक्ट्रॉनला देतोय बाहेर पडण्यासाठी, ती जर सफिशियंट नसेल त्या इलेक्ट्रॉनला कलेक्टरपर्यंत घेऊन जाण्यासाठी, तर मग त्या ठिकाणी जो फोटो करंट असणार आहे तर तो झिरो होतो. पुन्हा एकदा ऐका, जी कायनेटिक एनर्जी आपण देतोय फोटॉन्सला किंवा इलेक्ट्रॉन्सला इजेक्ट होण्यासाठी, ती एनर्जी जर एमिटर पासून कलेक्टर पर्यंत जायला सफिशियंट नसेल तर त्या ठिकाणी फोटो करंट काय होतो, झिरो होतो. ओके, आणि इलेक्ट्रॉन जो आहे तर तो कलेक्टर पर्यंत पोहोचत नाही. त्यासोबतच जर कलेक्टरवरती पोहोचून लगेचच जर कायनेटिक एनर्जी संपत असेल किंवा कायनेटिक एनर्जी लॉस्ट होत असेल, तर मग या ठिकाणी पण फोटो करंट काय असणार आहे, झिरो असणार आहे. ओके, आफ्टर दॅट नेक्स्ट आहे या ठिकाणी. सो याचा अर्थ आपण काय घेऊ शकतो की स्टॉपिंग पोटेन्शियल जे आहे त्यात इन्सिडेंट फ्रिक्वेन्सीवरती डिपेंड करतं, ना की इंटेन्सिटीवरती. सो सगळं ऑलमोस्ट फ्रिक्वेन्सीवरतीच डिपेंड करते, इंटेन्सिटीवरती ऑलमोस्ट ते हे सॅच्युरेशन करंट वगैरेच डिपेंड आहे, बाकी काही डिपेंड नाहीये. इफ द इजेक्टेड इलेक्ट्रॉन्स हॅव द कायनेटिक एनर्जी मोर दॅन ई व्ही नॉट, म्हणजे थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी जी आहे व्ही नॉट, तर त्याच्यापेक्षा जास्त जर असेल कायनेटिक एनर्जी, तर इलेक्ट्रॉन्स इझिली कलेक्टरपर्यंत पोहोचू शकतात आणि मग करंट फ्लो होतो. इलेक्ट्रॉन्स कलेक्टरपर्यंत पोहोचले तरच करंट फ्लो होणार आहे, जर मध्येच त्यांची एनर्जी संपली तर मग करंट फ्लो होणार नाही, फोटो करंट त्या ठिकाणी झिरो असणार आहे. ओके, पण जर कायनेटिक एनर्जी ऑफ द इलेक्ट्रॉन्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू, लेस दॅन असेल किंवा इक्वल टू ई व्ही नॉट असेल, तरी पण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं फोटो करंट प्रोड्यूस नाही होणार आणि फोटो करंट झिरो असेल. ओके, सो मग कायनेटिक एनर्जी काय आहे, ई व्ही नॉट आहे. सो आपण इक्वेशन लिहू शकतो. मग अशी आपण इक्वेशन काय पाहिलं, कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू एनर्जी मायनस वर्क फंक्शन. सो या ठिकाणी पण तेच आहे, कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू एनर्जी मायनस वर्क फंक्शन. आता कायनेटिक एनर्जीला आपण ई व्ही नॉट लिहू शकतो आणि जी आपली एनर्जी आहे ती आहे एच न्यू मायनस या ठिकाणी जे वर्क फंक्शन आहे त्यात येणार आहे एच न्यू नॉट. सो या ठिकाणी तर तुम्ही याला कसं ऍडजस्ट करू शकता, हे जे आहे आपलं काय आहे पोटेन्शियल आहे, आय मीन स्टॉपिंग पोटेन्शियल आहे, इज इक्वल टू एच. या ठिकाणी दोघांमध्ये कॉमन आहे, तर आपण असं घेऊया ई व्ही मायनस ई व्ही नॉट घेऊया. ओके, सॉरी व्ही मायनस व्ही नॉट घेऊया. आता आफ्टर दॅट हा जो ई आहे, या ईने आपण या पूर्ण टर्मला म्हणजे याला आणि याला दोघांनी डिवाइड करूया. इथे डिवाइड केलं तर ई रिमूव्ह होईल, निघून जाईल, कट होईल, आणि इथे मात्र ई डिवाइड होईल. मग आता या ठिकाणी यांनी काय केलंय, एच आणि ई इथे घेतलेला आहे, व्ही इथे घेतलेला आहे, आणि मायनस वर्क फंक्शनला त्यांनी तसंच ठेवलंय, त्याला त्यांनी सिम्प्लिफाय नाही केलं. तुम्ही असं लिहिलं तरी पण हे सुद्धा बरोबर आहे. आणि तुम्हाला जर असं लिहायचं नसेल तर मग तुम्ही आहे जो आपला फॉर्म्युला तो आहे असं लिहा, एच व्ही बाय ई करा आणि वर्क फंक्शन बाय ई करा. दोघांचा पण अर्थ सेमच होतो, काही फरक नाहीये. ओके, फक्त डिपेंड्स की तुम्ही या ठिकाणी एचला कॉमन काढताय का. एचला कॉमन काढणार असा तर एच बाहेर निघेल, व्ही मायनस व्ही नॉट डिवायडेड बाय ई. डिवायडेड बाय ई आपण यासाठी केलं कारण इथला ई मला घालवायचा आहे आणि मला फक्त स्टॉपिंग पोटेन्शियल पाहिजे. ओके, सो या ठिकाणी व्ही नॉट जे आहे तर ते आहे माझं स्टॉपिंग पोटेन्शियल, आणि व्ही नॉट व्हेरीज विथ द इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी, आणि द स्लोप ऑफ द स्ट्रेट लाईन डिपेंड्स अपॉन एच आणि ई. ओके, सो वाईल द इंटरसेप्ट ऑफ द लाईन डिपेंड्स अपॉन द मटेरियल थ्रू द वर्क फंक्शन. सो आता या ठिकाणी ऑल अबव आर्ग्युमेंट्स थस ब्रिंग आउट द फॅक्ट दॅट द मॅग्निट्यूड ऑफ द फोटो करंट डिपेंड्स अपॉन इन्सिडेंट इंटेन्सिटी. जो आपला फोटो करंट आहे तो डिपेंड करतो इंटेन्सिटीवरती, कायनेटिक एनर्जी डिपेंड करते कशावरती, फ्रिक्वेन्सीवरती. आपला जो स्टॉपिंग पोटेन्शियल आहे तो पण डिपेंड करतो फ्रिक्वेन्सीवरती. ओके, so the number of photons किंवा photoelectrons and the potential V of the collector but not on the incident frequency as long as V is great किंवा nu is greater than u naught. सो हे जे आपलं मॅग्निट्यूड ऑफ फोटो करंट आहे ते कोणावरती डिपेंड करतं, इन्सिडेंट इंटेन्सिटी, त्यासोबतच नंबर ऑफ फोटो इलेक्ट्रॉन्स आणि पोटेन्शियलवरती डिपेंड करतं. इट इज नॉट डिपेंडिंग अपॉन दी काय त्याचं नाव, इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी. Thus, all the observations are related to the experiment on the photoelectric effect, which were explained by the Einstein's hypothesis of the existence of a photon or treating light as a bundle of energy. सो आइन्स्टाईनने सुद्धा लाईटला ॲज अ फोटॉन किंवा ॲज अ बंडल ऑफ एनर्जी, ॲज अ पॅकेट ऑफ एनर्जी म्हणूनच कन्सिडर केलं होतं. आइन्स्टाईनने ही हायपोथेसिस दिला 1905 पण इट वॉज नॉट वाईडली एक्सेप्टेड बाय द सायंटिफिक कम्युनिटी. मग 1909 मध्ये मिलिकनने एक मेजर केलं चार्ज इलेक्ट्रॉनचे किती आहे, एचची व्हॅल्यू काय आहे वगैरे वगैरे, आणि मग हे जे हायपोथेसिस आहे तर ते एक्सेप्ट केलं गेलं. कारण तोपर्यंत हे जे आपलं इलेक्ट्रॉन आहे त्याचं मास वगैरे काय आहे, चार्ज काय आहे हे माहिती नव्हतं. सो त्याच्यामुळे अर्थात लोकांना हे एक्सेप्ट करणं
केलं जात नव्हतं की नेमकं हे हायपोथेसिस बरोबर आहे की नाही. पण जेव्हा मिलिकांनी हे सगळं फाइंड आउट केलं, मास वगैरे, चार्ज वगैरे, तर तेव्हा लोकांनी हे एक्सेप्ट केलं. लोकांनी म्हणजे सायंटिस्ट लोकांनी. ओके. सो आफ्टर दॅट नेक्स्ट आहे अकॉर्डिंग टू द आइन्स्टाईन. मी हे सगळं इरेज करते जेणेकरून खाली काय लिहिलं ते आपल्याला दिसेल. तुम्ही हे सगळं लिहिलं पण असेल आणि जसे हे त्याच्यामध्ये काही अवघड नाही. तुम्हाला फक्त आधीच्या व्हॅल्यूज तुम्ही शिकलेला आहात त्याच फक्त इथे पुट करायचे असेल. According to the Einstein, energy of radiation of frequency nu comes in abundance with the magnitude h nu, and thus the energy of a light beam having n photons will be n h nu. सो मग आता या ठिकाणी एनर्जी काय झाली, एनर्जी इज इक्वल टू काय असते, एच न्यू असते. बट या ठिकाणी माझ्याकडे एन नंबर ऑफ फोटॉन्स आहेत, सो या ठिकाणी काय होईल, एन एच न्यू, म्हणजे नंबर ऑफ फोटॉन्स प्लँक्स कॉन्स्टंट मल्टिप्लाय बाय फ्रिक्वेन्सी. ओके. सो एन काय आहे, फक्त इंटिग्रल व्हॅल्यू असू शकते. एन तुम्ही 0.5, 1/2 अशा व्हॅल्यूज नाही घेऊ शकत. ही व्हॅल्यू इंटिग्रल असली पाहिजे, पूर्ण व्हॅल्यू असली पाहिजे. कारण तुम्ही अर्धा फोटॉन कसं घेणार किंवा 3/5 फोटॉन कसं घेणार असं नाही घेऊ शकत ना. सो ही व्हॅल्यू पूर्ण असली पाहिजे 1, 2, 3, 4च्या फॉर्ममध्ये. ओके. सो खाली काही एक्झाम्पल्स आहेत. एक्झाम्पलमध्ये काय सांगितलं आपण बघूया. सॉल्ड एक्झाम्पल आहे की वेवलेंथ ऑफ द एक मिनिट येस करते. वेवलेंथ ऑफ द इंटेन्सिटी ऑफ द इन्सिडेंट लाईट किती आहे, 4000 ॲमीटर आहे त्याची सॉरी ॲमीटर नाही आर्मस्ट्रॉंग, 4000 आर्मस्ट्रॉंग आहे त्याची वेवलेंथ, 0.1 आहे त्याचा इंटेन्सिटी. सो व्हॉट इज द मिनिमम चार्ज इन द लाईट एनर्जी अँड व्हॉट इज द नंबर ऑफ इन्सिडेंट फोटॉन्स. सो तुम्ही या ठिकाणी एनर्जी फाइंड आउट करू शकता. एनर्जी काय असणार आहे, एच न्यू. आता या ठिकाणी तुम्हाला वेवलेंथ दिली आहे, सो न्यू नाही दिलं, फ्रिक्वेन्सी नाही दिली ना. सो मग तुम्ही न्यूला काय करा, सी बाय लॅमडा घ्या. ओके. सी बाय लॅमडा इज वॉट, सी बाय वेवलेंथ. सो या ठिकाणी एच आणि सी ची व्हॅल्यू तर फिक्सच आहे आपल्याकडे. त्याची व्हॅल्यू आपण पाहिली होती 1250 घ्यावी लागेल या ठिकाणी, आर्मस्ट्रॉंग असल्यामुळे 1250 डिग्री तुम्ही घेऊ शकता. डिवायडेड बाय करायचं आहे आपल्याला, जी ऑलरेडी याची व्हॅल्यू दिलेली आहे, कायचं नाव, वेवलेंथ. तर वेवलेंथची व्हॅल्यू या ठिकाणी लिहायची आणि जस्ट डिवाइड करायचं आहे. सो हे काय आलं, एनर्जी आलं. ओके. एनर्जी किती असते फोटॉनची, तर ते या ठिकाणी तुम्हाला मिळेल की मिनिमम चेंज इन एनर्जी इज व्हेरी स्मॉल अँड द चेंज इन द एनर्जी कॅन देअरफॉर कन्सिडर्ड ॲज अ कंटिन्युअस. सो बेसिकली या ठिकाणी तुम्हाला एनर्जी पाहायला मिळते, पण आपल्याला फक्त एनर्जी काढायची आहे का नाही, आपल्याला काय काढायचं होतं, आपल्याला काढायचं होतं नंबर ऑफ फोटॉन्स. सो तुम्ही नंबर ऑफ फोटॉन्स कसं काढणार आहात, नंबर ऑफ फोटॉन्स काढण्यासाठी तुम्हाला ऑलरेडी या ठिकाणी इंटेन्सिटी दिलेली आहे. आपण पाहिलं होतं की जेवढं जास्त इंटेन्सिटी तेवढं जास्त फोटॉन्स आपल्याला पाहायला मिळणार. सो इंटेन्सिटी दिली आहे, आपण हे पण काढलं, आपलं एनर्जी पण काढलं. तर फोटॉन्स आपण कसं फाइंड आउट करतो, इंटेन्सिटी डिवायडेड बाय किती एनर्जी आहे, सो आय डिवायडेड बाय ई, आणि त्याचं व्हॅल्यू पण तुम्हाला दिलेली असेल. हां येस. सो इंटेन्सिटी किती आहे डिवायडेड बाय किती एनर्जी यूज झाली आहे, त्याच्या आधारे तुम्ही फोटॉन्सचा नंबर काढू शकता. फोटॉन्स किती आहे, 2 × 10⁻17. नेक्स्ट या ठिकाणी वेव्ह थेरीमध्ये आणि फोटॉनमध्ये काय काय डिफरन्सेस आहेत ते दिलेले आहेत. ऑब्झर्वेशन असं होतं की इलेक्ट्रॉन्स आर एमिटेड ॲज सून ॲज द लाईट इज इन्सिडेंट ऑन द मेटल सरफेस. आपण वेव्ह थेरीमध्ये काय बघितलं होतं की जे हे आहे म्हणजे वेव्ह थेरीमध्ये आपण बघितलं होतं की व्हेरी इंटेन्स लाईट इज निडेड इन्स्टंटेनियस एमिशनसाठी, खूप जास्त स्ट्रॉंग लाईट पाहिजे. बट फोटॉनमध्ये असं काही नव्हतं, फक्त डायरेक्टली एनर्जी आली की हे इलेक्ट्रॉन्स लगेच बाहेर निघाले होते. सो फोटॉन्समध्ये विदाऊट एनी टाइम लॅग ही प्रोसेस झाली होती, बट वेव्हमध्ये मात्र टाइम लागत होता. आणि जर खूप जास्तच एनर्जी खूप जास्तच लाईट असेल तर मात्र कमी वेळेमध्ये पण म्हणजे इन्स्टंटेनियसली पण होत होतं. व्हेरी लो इंटेन्सिटी ऑफ इन्सिडेंट लाईट इज ऑल्सो सफिशियंट टू जनरेट फोटो करंट. वेव्ह थेरीमध्ये लो इंटेन्सिटीमधून फोटो करंट बाहेर निघतच नव्हता, बट फोटॉन पिक्चरमध्ये चालत होतं की लो इंटेन्सिटी जरी पण असेल याचा अर्थ काय, लो फोटॉन्स. फोटॉनमध्ये काय होणार आहे की किती पण लाईट येऊ दे, म्हणजे जास्त येऊ दे कमी येऊ दे, बट लाईट येते याचा अर्थ फोटॉन येतोय ना, म्हणजे इलेक्ट्रॉनला बाहेर पडायचं आहेच. म्हणून लो जरी असलं इंटेन्सिटी तरी सुद्धा या ठिकाणी जो करंट आहे तर तो प्रोड्यूस होणारच आहे. नेक्स्ट आहे हाय इंटेन्सिटी गिव्स लार्जर फोटो करंट मीन्स हायर रेट ऑफ द रिलीज ऑफ इलेक्ट्रॉन्स. सो जर हाय इंटेन्सिटी असेल तर यांचं म्हणणं आहे की हाय फोटो करंट मिळतं. तर हाय इंटेन्सिटी मीन्स हायर एनर्जी आणि देअरफॉर मोर इलेक्ट्रॉन्स एमिटेड कशामध्ये, वेव्हमध्ये. त्यासोबतच जर आपण फोटॉनमध्ये पाहिले तर अर्थात हाय इंटेन्सिटी म्हणजे हाय एनर्जी म्हणजे खूप जास्त नंबर ऑफ फोटॉन्स इन्सिडेंट होणार आहेत, जास्त नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स या ठिकाणी एमिट होणार आहेत आणि त्याच्यामुळे फोटो करंट अर्थात जास्त असणार आहे. सो हा जो पॉईंट आहे दोघांसाठी पण कसा आहे, बरोबर आहे, दोघांसाठी पण सेम आहे की हाय इंटेन्सिटी म्हणजे हाय एनर्जी म्हणजे जास्त इलेक्ट्रॉन्स एमिट होणार, जास्त इलेक्ट्रॉन्स एमिट होणार म्हणजे जास्त लाईट आपल्याला बघायला मिळणार, फोटो करंट. इन्क्रीजिंग द इंटेन्सिटी हॅज नो इफेक्ट ऑन द इलेक्ट्रॉन एनर्जी. हाय इंटेन्सिटी असेल तर इलेक्ट्रॉन्स जे आहेत ते हाय एनर्जीने एमिट होणार वेव्हमध्ये. फोटॉनमध्ये जर आपण पाहिलं तर हाय इंटेन्सिटी म्हणजे हाय नंबर ऑफ इन्सिडेंट फोटॉन्स पर युनिट टाइम आणि एनर्जी ऑफ फोटॉन इज ॲज सेम ॲज इट डज नॉट डिपेंड ऑन द इंटेन्सिटी. आपण पाहिलं की कायनेटिक एनर्जी इंटेन्सिटीवरती डिपेंड न करता ती फ्रिक्वेन्सीवरती डिपेंड करते. सो या ठिकाणी काहीही फरक पडणार नाहीये. मिनिमम थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी इज निडेड फॉर द फोटो करंट. येस, ऍक्च्युली आपल्याला फोटॉनसाठी हेच गरजेचं आहे, बट वेव्हमध्ये असं नाहीये. लो फ्रिक्वेन्सी लाईट शुड रिलीज इलेक्ट्रॉन्स बट वुड टेक मोअर टाइम. वेव्हमध्ये काय होतं, जास्त टाइम लागतो रिलीज होण्यासाठी, बट
फोटॉनमध्ये असं आहे की फोटॉन ऑफ लो फ्रिक्वेन्सी लाईट विल नॉट हॅव सफिशियंट एनर्जी टू रिलीज द इलेक्ट्रॉन. ओ सॉरी, मी थोडंसं उलटं बोलले. वेव्ह थेअरीमध्ये कमी जरी फ्रिक्वेन्सी असेल थ्रेशोल्डपेक्षा तरी सुद्धा इलेक्ट्रॉन निघू शकतो, बट वेळ लागणार. आणि फोटॉनमध्ये असं अजिबात होत नाही. फोटॉनमध्ये ऑलवेज जी फ्रिक्वेन्सी आपण देतोय तर ती थ्रेशोल्डपेक्षा जास्तच असली पाहिजे, तरच इलेक्ट्रॉन तिथून बाहेर येणार आहे. आपले आईन्स्टाईनने पण सांगितलेलं आहे. आणि त्यासोबतच आपण ह्याच्यामध्ये फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमध्ये पण पाहिले, हर्ट्झने पण सांगितलं होतं. नेक्स्ट आहे इन्क्रीजिंग द फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट लाईट इन्क्रीजेस द मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी. सो इथे काय सांगितलेलं आहे, फ्रिक्वेन्सी इन्क्रीज केली तर कायनेटिक एनर्जी वाढते. अर्थात फोटॉनमध्ये असं होतं, फ्रिक्वेन्सी इन्क्रीज केली की कायनेटिक एनर्जी वाढते. वेव्ह थेरीमध्ये बघूया, इन्क्रीजिंग इंटेन्सिटी शुड इन्क्रीज द मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी. मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी इज नॉट डिपेंड ऑन द इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी. वेव्हमध्ये कायनेटिक एनर्जी आणि फ्रिक्वेन्सीचा संदर्भ नाहीये. वेव्हमध्ये इंटेन्सिटीवरती हे डिपेंड आहे, तर फोटॉनमध्ये इंटेन्सिटीवरती डिपेंड नसून काय त्याचं नाव, फ्रिक्वेन्सीवरती डिपेंड आहे कायनेटिक एनर्जी. ओके. आता आपण बघितलं की वेव्ह आणि पार्टिकल दोन्ही पण नेचर आहे ईएम रेडिएशनचे. बेसिकली इट इज द इंटरॅक्शन विथ मॅटर. लाईट बिहेव्स विथ मॅटर. लाईट बिहेव्स ॲज इफ इट इज मेड अप ऑफ एनर्जी कॉल्ड एज क्वांटा. जर आपण मॅटरसोबत इंटरॅक्शन करत असू तर याचं म्हणणं असं आहे की लाईट ॲज अ पार्टिकल्सच्या फॉर्ममध्ये बिहेव्ह करते. पार्टिकल्स म्हणजेच काय आहेत, क्वांटा आहेत. ओके, म्हणजे पर्टिक्युलर एनर्जी आहे. बाकी सगळी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आहे, इफ यू वॉन्ट तुम्ही रीड करू शकता. आता आपण या इम्पॉर्टंट पॉईंट्सवरती. सो कॅम्प्टॉननी दाखवलं होतं दॅट द प्रोटॉन हॅज अन असोसिएटेड मोमेंटम अलॉंग विथ द एनर्जी इट कॅरीज. अर्थात प्रोटॉनचे आहे मोमेंटम म्हणजे काय, मास इंटू वेलोसिटी. प्रोटॉनला स्वतःचा मास आहे, प्रोटॉनला स्वतःची वेलोसिटी आहे. त्याला जर आपण एनर्जी दिली तर ते स्वतःच्या वेलोसिटीने मूव्ह करतं. सो त्याच्यामुळे त्याचं मोमेंटम पण असणार आहे. ऑल फोटॉन्स ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन ऑफ अ पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सी हॅव द सेम एनर्जी आणि मोमेंटम. सगळे फोटॉन्स जे असणार आहेत इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनचे, तर त्यांची फ्रिक्वेन्सी जी आहे ती जर पर्टिक्युलर ठेवली असेल आपण, तर त्या सगळ्यांचीच मोमेंटम आणि एनर्जी सेम असणार आहे. ओके, तर आपण याच्यामध्ये पाहिलं की फोटॉनचं जे एनर्जी असणार आहे तर ते सेम राहतं पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीवरती. फोटॉन्स आर इलेक्ट्रिकली न्यूट्रल. ओके, फोटॉन्स जे आहेत ते इलेक्ट्रिकली न्यूट्रल असणार आहेत आणि दे आर नॉट डिफ्लेक्टेड बाय इलेक्ट्रिक फील्ड किंवा मॅग्नेटिक फील्ड. हे खूप महत्त्वाचं आहे की फोटॉनचं मॅग्निट्यूड जे आहे, फोटॉनला जे मोमेंटम आहे तर ते आहे. फोटॉनचं जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स आहेत ते पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीवरती सेमच एनर्जी आणि सेमच मोमेंटम असणार आहे. त्यासोबतच फोटॉन्स हे न्यूट्रल आहेत. फोटॉनवरती पॉझिटिव्ह निगेटिव्ह कुठलाही चार्ज नाहीये. आणि फोटॉन जे आहेत तर ते इलेक्ट्रिक फील्ड किंवा मॅग्नेटिक फील्ड कुठल्याही फील्डने डिफ्लेक्ट होत नाहीत. ओके, सो फोटॉन्स कॅन हॅव पार्टिकल लाईक कोलिजन. अर्थात फोटॉन्स एक पार्टिकलच आहे ना, सो ते पार्टिकल लाईक कोलिजन आरामात दाखवू शकतं. इन फोटॉन्स पार्टिकल कोलिजन जे आहे तर ते इलास्टिक आहे आणि एनर्जी आणि मोमेंटम ऑफ द सिस्टीम कन्झर्व आहे. बट द नंबर ऑफ फोटॉन्स इज नॉट कन्झर्व. फोटॉन्सचं नंबर बदलू शकतं पण त्याचं मोमेंटम आणि एनर्जी कन्झर्व आहे. फोटॉन्स एका एनर्जीमधून कॅन ट्रान्सफर दर एनर्जी, ते त्यांची एनर्जी ट्रान्सफर करू शकतात, त्यांचं मोमेंटम पण ट्रान्सफर करू शकतात कोलिजनच्या वेळेस आणि अर्थात डिसॅपियर होणार आहे. फोटॉन ऑलवेज मूव्स विथ द स्पीड ऑफ द लाईट अँड इट इज नेव्हर ॲट रेस्ट. फोटॉन कधीही रेस्टवरती नसतं. फोटॉनची स्पीड म्हणजे लाईटची स्पीड आहे. ओके, फोटॉन म्हणजे लाईट पार्टिकल्स आहे, सो ऑलमोस्ट त्याची स्पीड काय असणार, लाईटची स्पीड असणार आहे. So photon always moves with the speed of light. It is never at the rest. Mass of the photon is not defined as we do for a particle in the Newtonian mechanics. Its rest mass is zero. So effects in all frame of reference. The effects of wave nature of light were seen in the experiments like interference आणि diffraction. तुम्ही वेव्ह ऑप्टिक्स मध्ये बघितलेलं आहे की डिफ्रॅक्शन आणि इंटरफरन्ससाठी लाईटचं वेव्ह नेचर असणं गरजेचं आहे. की जेव्हा आपण एक स्लिट या ठिकाणी तयार करतो, सपोज की आपलं हे स्क्रीन आहे, याच्यामध्ये आपण या ठिकाणी दोन स्लिप्स तयार केलेले आहेत. दोन स्लिप्स तयार केलेले आहेत. तिथून जेव्हा वेव्ह येते, वेव्ह नेचर जेव्हा येतं तेव्हा ते अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला इथे जे डार्क बँड्स आहेत किंवा जे लाईट बँड्स आहेत ते आपल्याला बघायला मिळते. हे तुम्ही ऑलरेडी वेव्ह ऑप्टिक्समध्ये बघितलं असेल. सो आणि इथे आपल्याला इंटरफरन्स आणि डिफ्रॅक्शन बघायला मिळतं. सो इफ द स्लिट विड्थ इज लार्ज और स्पेसिंग बिटवीन देम इज लार्ज, द इंटरफरन्स आणि डिफ्रॅक्शन पॅटर्न विल नॉट बी सेम. अर्थात डिपेंड करणार की स्लिट कसा आहे, त्याचं विड्थ किती आहे वगैरे, या सगळ्या फॅक्टर्सचे डिपेंड करतात. आपण फॉर्म्युलेज वगैरे पण पाहिलेले असतील. सो इट वॉज रिअलाइज्ड बाय दी सायंटिस्ट दॅट द सम फिनॉमिना ऑब्झर्व इन द एक्सपेरिमेंट्स इन द लॅबोरेटरी. काही वेव्ह नेचर्स दाखवतात आणि काही पार्टिकल नेचर्स दाखवतात. सो वेव्हवरती कोणते फिनॉमिनॉन आहेत, लाईक डिफ्रॅक्शन, इंटरफरन्स, हे वेव्ह दाखवणारे आहेत. आणि ब्लॅक बॉडी रेडिएशन असेल, फोटो इलेक्ट्रिक असेल, हे फक्त कोण दाखवतं, पार्टिकल दाखवतं. सो काही फिनॉमिनॉन असे आहे जे फक्त पार्टिकल नेचर दाखवतात, काही फिनॉमिनॉन असे आहे जे फक्त वेव्ह नेचर दाखवतात. सो त्याच्यामुळे असं कळलं की आपलं जे ईएम रेडिएशन्स आहेत तर ते काय आहेत, वेव्ह पण आहे आणि ते कसं आहे, पार्टिकल पण आहे. ओके, काही सिच्युएशनमध्ये ते वेव्ह आहे, काही सिच्युएशन्समध्ये ते पार्टिकल आहे. नेक्स्ट आहे फोटोसेल.
So what is photocell? Photocell is a device that makes use of the photoelectric effect and converts light into electrical energy. सो बेसिकली फोटोसेल एक असं युनिट आहे किंवा एक असं डिव्हाइस आहे की जे फोटो इलेक्ट्रिक इफेक्टवरती काम करतं आणि लाईट एनर्जीचं कन्व्हर्जन इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्वर्ट करतं. म्हणजे बेसिकली याचं काम काय आहे? इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करणं. ओके. सो स्केमॅटिक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते फोटो सेलचं. हे आहे तिथं स्केमॅटिक. आधी आपण हे सगळं रीड करूया आणि मग त्याच्याकडे जाऊया. सो इट कन्सिस्ट ऑफ अ सेमी सिलेंड्रिकल फोटोसेन्सिटिव्ह मेटल प्लेट. सो या ठिकाणी आपल्याला एक मेटल प्लेट पाहायला मिळते. पुढे गेला टाईमला. हां, हे आहे आपलं फोटोसेल. फोटोसेलमध्ये काय काय आहे? एक सेमी सिलेंड्रिकल फोटोसेन्सिटिव्ह मेटल प्लेट आहे ई, जे की कॅथोड प्रमाणे काम करते. हे तुम्हाला इथे जे ग्रे कलरचं बघायला मिळते, ज्याला आता मी रेड कलरने कलर केलेला आहे. तर बेसिकली हे काय आहे? आपलं मेटल प्लेट आहे, जे की ॲज अ कॅथोड म्हणून या ठिकाणी काम करत आहे. आणि वायर लूप कलेक्टर आहे. या ठिकाणी तुम्हाला एक छोटंसं वायर लूप कलेक्टर बघायला मिळते, जो की ॲज अ अॅनोड म्हणून या ठिकाणी काम करत आहे. ओके. सो वायरचा जो लूप आहे तर तो अॅनोड म्हणून काम करतोय आणि जे मेटलचं प्लेट आहे तर ते या ठिकाणी कॅथोड म्हणून काम करत आहे. ओके. सपोर्टेड इन द इव्हॅक्युएटेड ग्लास ट्यूब किंवा क्वार्ट्स बल्ब याला आपण म्हणणार आहोत. द इलेक्ट्रोड्स आर कनेक्टेड टू द एक्सटर्नल सर्किट हॅव्हिंग अ हाय टेन्शन बॅटरी बी अँड अ मायक्रो ॲमीटर दॅट इज न्यू एम. सो या ठिकाणी तुम्हाला बी बॅटरी पाहायला मिळते. इथे ॲमीटर पण अटॅच केलेला आहे करंट वगैरे मेजर करण्यासाठी. ओके. सो आफ्टर दॅट नेक्स्ट आहे, instead of a photosensitive metal plate, the photosensitive material can be pasted in the form of a thin filament or the inner walls of the glass bulb. या ठिकाणी ह्या लोकांनी ग्लास बल्बच्या आतमध्येच हे फिल्म जे आहे थिन फिल्म तर ते अटॅच केलेली आहे. विथ द लाईट ऑफ द सुटेबल वेवलेंथ फॉल्स ऑन द कॅथोड, फोटो इलेक्ट्रॉन्स आर एमिटेड. आता लाईट जी आहे, इथून जी लाईट येणार आहे तर तिचं वेवलेंथ जर प्रॉपर असेल की जे याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्सला रिमूव्ह करू शकतं किंवा बाहेर काढू शकतं, तर इथून इलेक्ट्रॉन्स काय होणार आहे? एमिट होणार आहेत. आणि हे जे इलेक्ट्रॉन्स आहेत तर ते कुठे जातील? अर्थात कॅथोडमधून बाहेर होऊन कॅथोडमध्ये कुठला चार्ज असणार आहे? निगेटिव्ह चार्ज. एनोडवरती कुठला चार्ज असणार आहे? पॉझिटिव्ह चार्ज. सो त्याच्यामुळे हे जे इलेक्ट्रॉन्स आहेत तर ते कॅथोड म्हणजे कुठे जातील? एनोडकडे जातील. सो दिस इलेक्ट्रॉन्स आर अट्रॅक्टेड टुवर्ड्स द एनोड ड्यू टू दी अप्लाइड इलेक्ट्रिक फील्ड. अर्थात या ठिकाणी इलेक्ट्रिक फील्ड तयार होणार आहे. सो आता मग याच्यामुळे काय होतं की फोटो करंट जे आहे तर ते या ठिकाणी तयार होतं आणि त्याचं मेजरमेंट आपण या ॲमीटर मधून घेऊ शकतो. ॲमीटर आपण यासाठी अटॅच केले की आपल्याला जे मेजरमेंट आहे करंटचं तर ते मिळावं. After that, next आहे की photocell is used to operate control systems and in the light measuring devices. Light meters in photographic cameras make use of the photocell to measure the intensity of light. सो बेसिकली याचं मेन काम काय आहे की लाईट मेजर करणं, लाईटचं इंटेन्सिटी वगैरे मेजर करणं हे याचं मेन काम आहे. फोटोसेल्स हे आपण स्ट्रीट लाईट्समध्ये वगैरे पण वापरू शकतो. सपोज द सोर्स ऑफ द अल्ट्रावायलेट रेडिएशन इज केप्ट नियर द passage or the entrance of the mall or house. Light is made incident on the cathode on a photocell. Photocurrent is generated when a person passes through the passage or comes near the entrance. Incident light beam is interrupted and the photocurrent stops. This event can be used to operate a counter in counting devices or to set a burglar alarm. So, burglar alarm. Such an arrangement can be used to identify traffic law defaulters by setting an alarm using the photocell. सो बेसिकली याच्यामध्ये काय होतं की लाईट जेव्हा मेटलवरती येईल तेव्हाच इलेक्ट्रॉन्स जे आहेत तर ते बाहेर निघणार आहेत आणि तेव्हाच फोटो करंट पण जनरेट होणार आहे. पण सपोज की त्या पॅसेजमध्ये जर एखादा पर्सन वगैरे उभा राहिला तेव्हा त्याच्यामध्ये जे इन्सिडेंट बीम आहे तर ती त्या मेटलवरती नाही जाऊ शकणार आणि मग जे इलेक्ट्रॉन्स आहेत तर ते रिमूव्ह पण नाही होणार आणि मग त्या पर्टिक्युलर कालावधीसाठी फोटो करंट काय होईल? स्टॉप होईल. ओके. सो बेसिकली आता आपण हे पुन्हा एकदा रिवाइज करू, याचं वर्किंग वगैरे बघूया. तर हे जे फोटोसेल आहे, फोटोसेलचं काम काय आहे? फोटोसेल इज अ डिव्हाइस विच इज यूज टू कन्वर्ट द लाईट एनर्जी इंटू द इलेक्ट्रिकल एनर्जी. लाईट एनर्जी कुठून येणार आहे? इन्सिडेंट लाईटमधून लाईट एनर्जी येणार आहे. सो हिअर इज अ सेमी सिलेंड्रिकल फोटोसेन्सिटिव्ह प्लेट या ठिकाणी आपण अटॅच केलेली आहे. मेटलची प्लेट इज अटॅच विच ॲक्ट्स ॲज अ कॅथोड. आणि दुसरं आहे ते म्हणजे एक आपल्याकडे छोटंसं असं लूप कलेक्टर आहे विच ॲक्ट्स ॲज अ एनोड. ओके. So here it is supported by the evacuated glass or quartz bulb. The electrons are connected in the external circuit having high tension battery आणि त्यासोबतच a microammeter present आहे. So here इन्स्टेड ऑफ मेटॅलिक प्लेट किंवा मेटॅलिक फोटोसेन्सिटिव्ह प्लेट या ठिकाणी आपण कुठले थिन फिलामेंट पण थिन एक फिल्म पण यूज करू शकतो. वेन द लाईट इज इन्सिडेंट ऑन द मेटल किंवा लाईट ऑफ अ प्रॉपर वेवलेंथ फॉल्स ऑन द मेटल किंवा फॉल्स ऑन द कॅथोड, द इलेक्ट्रॉन्स आर इमिजिएटली इजेक्टेड आउट किंवा आर immediately emitted out and these electrons are attracted by whom? Anode. Yes, these electrons are attracted by anode due to the applied electric field. Okay, so therefore the photocurrent is generated and the generated photocurrent can be measured with the help of ammeters जे की आपण तिथे लावलेलं होतं. सो हे जे फोटोसेल्स आहेत आर यूज टू मेजर द इंटेन्सिटी ऑफ द लाईट. ओके. त्याचे युजेस कुठे कुठे आहे? बल्लर अलार्ममध्ये किंवा हे ट्रॅफिक लॉ डिफॉल्टर्स साठी मध्ये पण यूज केलं जाऊ शकतं. नेक्स्ट आहे डीप लोकलायचं हायपोथेसिस. सो डीप लोकलायचं हायपोथेसिस काय आहे ते आता आपण बघूया.
डिब्रॉय, डिब्रोग्लाय, जसं पण तुम्हाला हवं तुम्ही याला प्रोनाऊन्स करू शकता. डिब्रॉय, ठीक आहे, डिब्रॉय करूया आपण. On the basis of the symmetry existing in the nature, that if the radiation has dual nature, sometimes wave nature dominates आणि sometimes particle nature. आपण काय बघितलं की दोन्ही पण नेचर्स आहेत, वेव्ह पण आहे, पार्टिकल पण आहे. तर डीप मध्ये कधी कधी पार्टिकल नेचर डॉमिनेट होतं, कधी कधी वेव्ह नेचर डॉमिनेट होतं अर्थात. सो नॉर्मली वी टॉक अबाउट मॅटर एज कंपोज ऑफ पार्टिकल्स, बट देर आर सम सिच्युएशन्स की जेव्हा आपण म्हणतो की मॅटर वेव्ह लाईक आहे. So this will be evident from this experiment on the diffraction of electrons from the nickel crystal, which is described in this chapter. So डी ब्लॉकने काय सांगितलं की फ्रिक्वेन्सी आणि वेव्हलेंथ, ओके, फ्रिक्वेन्सी आणि वेव्हलेंथ ऑफ अ वेव्ह अँड प्रपोज्ड अ रिलेशन विच कनेक्ट्स द वेव्ह आणि पार्टिकल नेचरला कनेक्ट करेल, असं त्याने एक रिलेशन दिलं. त्याचं म्हणणं काय होतं की जर तो पार्टिकल वेव्ह सॉरी जर ती लाईट वेव्ह नेचर दाखवत असेल तर तिला काय असणार आहे, फ्रिक्वेन्सी आणि वेव्हलेंथ असणार आहे. पण जर ती लाईट पार्टिकल नेचर दाखवत असेल तर तिला काय असणार आहे, मोमेंटम असणार आहे आणि एनर्जी असणार आहे, जर पार्टिकल नेचर असेल तर. ओके, सो बेसिकली जर फोटॉन्स असतील एनर्जीचे तर आपण काय म्हणणार आहोत, मोमेंटम इज इक्वल टू ई बाय सी. ओके, जर फोटॉन्स असतील तर मोमेंटम इज इक्वल टू ई बाय सी. आणि हे जर वेव्ह नेचर असेल, वेव्ह असेल तर हे मोमेंटम इज इक्वल टू काय असणार आहे, एच बाय लॅमडा. ओके, मोमेंटम इज इक्वल टू ई बाय सी फॉर फोटॉन्स, आणि जर वेव्ह नेचर असेल तर एच इज इक्वल पी इज इक्वल टू एच बाय लॅमडा. सो हे त्यांनी दोन्ही पण फॉर्म्युला घेतले. त्याने जेव्हा दोन्ही पण फॉर्म्युला इक्वेट केले, दॅट इज पी, एक मिनिट, हां, दॅट इज ई इज इक्वल टू पी इज इक्वल टू ई इज इक्वल टू पी इज इक्वल टू ई बाय सी आपल्याकडे आहे, आणि दुसरं म्हणजे पी इज इक्वल टू काय आहे, एच बाय लॅमडा. सो जेव्हा त्याने दोन्ही पण फॉर्म्युला इक्वेट केले, एच बाय लॅमडा इज इक्वल टू ई बाय सी, तर तेव्हा त्याला असं रिलेशन मिळालं की एच बाय लॅमडा इज इक्वल टू काय आहे, ई बाय सी आहे. याचा अर्थ आपण असं घेऊ शकतो की सी इज इक्वल टू एच बाय लॅमडा मल्टिप्लाय बाय काय होणार आहे खाली, म्हणजे डिवायडेड बाय खाली काय होणार आहे, एनर्जी. सो बेसिकली असं एक रिलेशन आहे, किंवा आपण असंही घेऊ शकतो, या सीला जर आपण इकडे शिफ्ट केलं, इथे एच आहे, या ईला जर आपण इकडे शिफ्ट केलं तर इथे काय उरेल, सी, आणि लॅमडा जो आहे तो वरती जाईल. सो लॅमडा बाय सीचा अर्थ काय होतो, फ्रिक्वेन्सी. म्हणजे याचा अर्थ फ्रिक्वेन्सी काय आली, सॉरी उलट लिहिलं मी, सॉरी. इथे जे एच आहे, ही जे सी आहे तर ते इथे येईल, एच इंटू सी इज इक्वल टू ई बाय लॅमडा. ओके, हे असं होईल. हे जर लॅमडा इकडे गेलं, काय होते मला, एच बाय लॅमडा इज इक्वल टू ई बाय सी आहे. येस, राईट, एच बाय लॅमडा इज इक्वल टू ई बाय सी आहे. आता या ठिकाणी हा जो सी आहे तर याला आपण इथेच ठेवूया, हा जो ई आहे त्याला आपण इकडे शिफ्ट करूया, म्हणजे हा जो आहे तर हा वरती जाईल, इज इक्वल टू एच बाय ई. ओके, असं झालं. आता हे जे आहे लेमडा बाय सी, आपलं फ्रिक्वेन्सीचं युनिट काय असतं, फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू वॉट, फ्रिक्वेन्सीला आपण काय घेतो, सी बाय लेमडा घेतो. हे उलटं आहे, म्हणजे या ठिकाणी मला काय करावं लागेल, याचं रिलेशन काय येईल नेमकं या ठिकाणी, एच बाय ई इज इक्वल टू 1 बाय फ्रिक्वेन्सी. म्हणजेच या ठिकाणी फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू काय झालं, ई बाय एच झालं. ओके, ई बाय एच झालं. सो फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू काय आहे या ठिकाणी, ई बाय एच आहे. आणि हे जर मला लेमडा हवं असेल तर लेमडा इज इक्वल टू काय होणार आहे, इथे फक्त लेमडा ठेवा. आता लेमडा इज इक्वल टू एच सी बाय ई. आता एच सी बाय ई, या ठिकाणी एच सी बाय ई काय आहे, किंवा ई बाय सी काय आहे, उलट फ्रिक्वेन्सी, म्हणजे या ठिकाणी सॉरी उलट मोमेंटम, म्हणजे या ठिकाणी एच बाय पी काय येणार आहे, लेमडा येणार आहे, जे की आपण इथे ऑलरेडी लिहिलं होतं. ओके, याला फक्त लेमडा इकडे करा, एच बाय पी येईल तुम्हाला. ओके, सो आणि पी म्हणजेच काय आहे, मास इंटू वेलोसिटी. सो एच बाय पीच्या ऐवजी एच बाय एम व्ही पण आपण इथे लिहू शकतो. सो हे झाला पार्टिकलसाठी. सो पार्टिकलसाठी आहे मोमेंटम इज इक्वल टू ई बाय सी, आणि दुसरं आहे ते म्हणजे याच्यासाठी वेव्हसाठी आहे ते म्हणजे किंवा मोमेंटम इज इक्वल टू एच बाय लेमडा. फाईन. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जी म्हणजे काय असतं, हाफ एम व्ही स्क्वेअर. जर मी व्हीला इथून बाहेर काढलं तर इथे काय उरेल, फक्त मास उरेल, इथे 2 टू मल्टिप्लाय बाय कायनेटिक एनर्जी होईल, आणि इथे व्ही स्क्वेअर होतं तर इथे काय करावं लागेल आपल्याला, व्हीचं रूट घ्यावं लागेल. लेमडा, आता आपण काय बघितलं या ठिकाणी, लेमडा इज इक्वल टू काय असतं, एच बाय पी. पीच्या ऐवजी काय लिहिलं या ठिकाणी, एम इंटू व्ही. आता इथे व्हीचं जे आलेलं आहे व्हॅल्यू इथून, ते मी जर इथे पुट केलं तर या ठिकाणी काय होणार आहे, एच बाय एम मल्टिप्लाय बाय अंडर रूट एम बाय 2K. आता या ठिकाणी मी जर याला हे जे अंडर रूट आहे ते जर मी इथे कंबाईन केलं तर एच इज इक्वल टू काय होणार आहे, अंडर रूट 2MK. ओके, 2MEK किंवा 2MK. के म्हणजे कायनेटिक एनर्जी, म्हणजे कायनेटिक एनर्जी. ओके, सो या ठिकाणी लॅमडाची व्हॅल्यू काय लिहिली आहे, एच बाय 2MK किंवा एच बाय 2ME. ई म्हणजेच काय असते, कायनेटिक एनर्जी. आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे आधीच्या व्हिडिओजमध्ये की कायनेटिक एनर्जी आपली काय असते, चार्ज इंटू पोटेन्शियल डिफरन्स किंवा चार्ज इंटू व्होल्टेज. सो या ठिकाणी चार्ज इंटू व्होल्टेज येणार आहे. ओके, सो अल्टिमेटली लॅमडा काय झालं, एच डिवायडेड बाय रूट 2MQ-V. ओके, सो अशा पद्धतीने आपण काही रिलेशन्स फाइंड आउट केलेली आहेत. आता या ठिकाणी जर आपण काही व्हॅल्यूज पुट केल्या, की सपोज की मला हे कोणासाठी फाइंड आउट करायचं आहे,
इलेक्ट्रॉनसाठी फाइंड आउट करायचं आहे. तर त्यासाठी जर मी ते सगळ्या व्हॅल्यूज टाकल्या, एचची व्हॅल्यू टाकली, मास आहे इलेक्ट्रॉनचं 9.1 × 10⁻31, चार्ज वगैरे टाकलं, सगळं टाकलं, तर मला या ठिकाणी ही व्हॅल्यू मिळणार आहे. तर तुम्हाला बऱ्याचदा विचारलं जातं की याचा इलेक्ट्रॉनचं पोटेन्शियल डिफरन्स काय असेल, तर तुम्हाला इथून पोटेन्शियल डिफरन्स काढता येतं. जर तुम्हाला विचारलं की वेवलेंथ काय असेल, तर तुम्हाला इथून वेवलेंथ काढता येते या फॉर्म्युलाचा यूज करून. ओके, जसं की इथे विचारलेलं आहे क्वेश्चन की इलेक्ट्रॉन जे आहे तर ते ॲक्सिलरेट केलेलं आहे, पोटेन्शियल डिफरन्स आहे 120 मीटर, तुम्हाला त्याचं काय करायचं आहे, वेवलेंथ काढायचं आहे. वेवलेंथ इज इक्वल टू काय आहे, 1.228 डिवायडेड बाय रूट व्ही. ओके, सो रूट व्ही दिलेला आहे, ऑलरेडी व्ही दिलेला आहे, ते तुम्हाला इथे पुट करायचं आहे. ओके, सो फक्त तुम्हाला इथे 1.228 हा नंबर लक्षात ठेवायचा आहे. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे, ओके, सो आफ्टर हे तर सगळ्याचा शोध लागल्यानंतर मग कळलं की ॲटम्स जे असतात तर त्याच्यामध्ये सब ॲटॉमिक पार्टिकल्स पण आहे, प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन यासारखे पार्टिकल्स पण त्याच्यामध्ये प्रेझेंट आहेत. सो बेसिकली डी ब्रोगलाईने याच्यासाठी एक नोबेल प्राइज मिळालं होतं. आणि त्यासोबतच जे जे थॉम्सनने सांगितलं होतं की इलेक्ट्रॉन्स जे आहेत तर त्याच्या आतमध्ये एक पार्टिकल्स पण आहेत, लाईक सब ॲटॉमिक पार्टिकल्स पण आहे. आणि त्याचा जो मुलगा होता जी.पी. थॉम्सन याने सांगितलं की इलेक्ट्रॉन्स जे प्रेझेंट आहेत ॲटममध्ये तर ते बिहेव करतात लाईक अ वेव्ह, ते वेव्ह प्रमाणे बिहेव करतात. ओके, आफ्टर दॅट नेक्स्ट आहे ते म्हणजे डेव्हिन्सन आणि जर्मर किंवा गर्मर, जे पण याचा उच्चार असेल आय डोंट नो, बट जर्मर एक्सपेरिमेंट आपण लक्षात ठेवूया. सो डेव्हिन्सन आणि जर्मर एक्सपेरिमेंट, एक स्केमॅटिक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते की कशा पद्धतीने त्याचं एक्सपेरिमेंट होतं. तर बेसिकली आपण आधी रीड करूया आणि मग आपण डायग्राम बघूया. तुम्हाला मगाशी फॉर्म्युला सांगितलं होतं 1.228 डिवायडेड बाय अंडर रूट व्ही, तर ते पण तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे. एक स्केमॅटिक आहे, एक्सपेरिमेंटल अरेंजमेंट ऑफ डेव्हिसन आणि ग्रेनमर दाखवलेला आहे या ठिकाणी. जर्मर ग्रेमर जे पण असते ते जर्मर लक्षात ठेवूया. द होल सेटअप इज एनक्लोज इन द इव्हॅक्युएटेड चेंबर. आपल्याकडे या ठिकाणी इव्हॅक्युएटेड चेंबर बघायला मिळतंय, जो की असं एक हा बॉक्स टाईप जो आहे तर तो इव्हॅक्युएटेड चेंबर आहे. याच्यामध्ये जे आहे इलेक्ट्रॉन गन बघायला मिळते आपल्याला, की जे इलेक्ट्रॉन गन्स या ठिकाणी आहे. दुसरा आफ्टर आहे इलेक्ट्रॉन गन एक असं डिव्हाइस आहे की जे प्रोड्यूस इलेक्ट्रॉन बाय हिटिंग अ टंगस्टन फिलामेंट. सो या ठिकाणी जे टंगस्टन फिलामेंट आहे, या टंगस्टन फिलामेंटला हिट करून त्याच्यापासून जे इलेक्ट्रॉन्स आहेत तर त्याला बाहेर काढण्याचं काम करणार आहे हे इलेक्ट्रॉन गन. Electrons from electron gun are accelerated through the vacuum to a desired velocity by applying a suitable acceleration potential across a cylindrical anode and a collimated into a force beam. So this beam of electrons falls on the nickel crystal. सो बेसिकली या ठिकाणाहून जे इलेक्ट्रॉन्स आहेत त्या गनमधून तर ते बाहेर पडतील, कॅथोडमधून हे जाणार आहेत कुठे, निकल क्रिस्टलवरती बंबार्ड होणार आहेत किंवा अटॅक करणार आहेत. आणि तिथून हे जे इलेक्ट्रॉन्स आहेत फॉल ऑन द निकल क्रिस्टल आणि स्कॅटर्ड इन द डिफरंट डिरेक्शन्स, आणि इथून ते इलेक्ट्रॉन्स डिफरंट डिरेक्शन्सवरती स्कॅटर्ड होतात. सो इलेक्ट्रॉन्स जे आहेत वर यूज इन द प्लेस ऑफ द लाईट वेव्स. आपण आतापर्यंत लाईट इन्सिडेंट करत होतो, आता आपण इलेक्ट्रॉन इन्सिडेंट करतोय. सो लाईट वेव्सच्या आता लाईटच्या ऐवजी आता आपण काय वापरतो आहोत, इलेक्ट्रॉन्स वापरतो आहोत. सो स्कॅटर्ड इलेक्ट्रॉन्स जे आहेत तर ते आता इलेक्ट्रॉन डिटेक्टर जे आहे इथे प्रेझेंट असणार, तर ते आता डिटेक्ट करणार आहे या इलेक्ट्रॉन्सला, आणि किती करंट तयार होणार आहे या ठिकाणी तेही गॅल्व्हॅनोमीटर मेजर करतं. सो गॅल्व्हॅनोमीटर काय करणार आहे, करंट मेजर करतं, बट एका स्मॉल रेजिस्टन्स पर्यंतच गॅल्व्हॅनोमीटर करंट मेजर करू शकतं. सो आफ्टर दॅट नेक्स्ट आहे या ठिकाणी जे बाय मुव्हिंग द चार्ज डिटेक्टर किंवा बाय मुव्हिंग द डिटेक्टर ऑन अ सर्क्युलर स्केल बाय चेंजिंग द स्कॅटरिंग अँगल between the incident and the scattered electron. The intensity of the scattered electron beam was measured for different values of the scattering angle. So the scattered intensity was not found to be uniform in all the directions. The intensity pattern resembled a diffraction pattern, which peaks correspond to the constructive interference and troughs to the region of the destructive interference. So diffraction is the property of waves. सो याच्यामुळे आपल्याला काय कळलं की वेव्हची प्रॉपर्टी काय आहे, डिफ्रॅक्शन आहे, आणि त्याच्यामुळे अबो ऑब्झर्वेशन्स इम्प्लाइज दॅट द इलेक्ट्रॉन्स फॉर्म्ड अ डिफ्रॅक्शन पॅटर्न. म्हणजे आपण इथे लाईटच्या आपल्याला सो बेसिकली हा एक्सपेरिमेंट आपण काय केला, आपल्याला माहिती आहे की लाईट वेव्ह आहे, लाईट पार्टिकल हे सिद्ध झालंय, पण आपल्याला हे चेक करायचं आहे की इलेक्ट्रॉन वेव्ह पार्टिकल काय आहे नेमकं. तर इलेक्ट्रॉन पण जेव्हा आपण याच्यावरती म्हणजे इन्साइडेंट केलं किंवा बंबार्ड केलं, वाटवर केलं, तर या ठिकाणी काय होणार आहे, आपल्याला वेव्ह नेचरसारखा डिफ्रॅक्शन वगैरे बघायला मिळणार आहे. याचा अर्थ हाच की इलेक्ट्रॉन ऑल्सो परफॉर्म्स दी वेव्ह नेचर किंवा इलेक्ट्रॉन ऑल्सो शोज द वेव्ह नेचर. ओके, सो डेव्हिसन आणि जर्मर व्हेरीड दी ऍक्सिलरेटिंग पोटेन्शियल. हे जे पोटेन्शियल आहे त्यांनी बदलून बघितलं की 44 वोल्ट्सवरती काय होतंय, 268 वोल्ट्सपर्यंत काय होत आहे. तर त्यांना पीक इन द इंटेन्सिटी ऑफ द स्कॅटर्ड इलेक्ट्रॉन्स ॲट द स्कॅटरिंग अँगल 50 डिग्री फॉर द पोटेन्शियल 54. जेव्हा त्यांनी पोटेन्शियल 54 वोल्ट्स केलं आणि जो स्कॅटरिंग अँगल आहे हा जो अँगल आहे हा काय स्कॅटरिंग अँगल. सो जेव्हा स्कॅटरिंग अँगल त्यांनी घेतला 50 डिग्रीवरती आणि जो पोटेन्शियल आहे ते जेव्हा त्यांनी 54 डिग्रीवरती घेतला तेव्हा त्यांना हायेस्ट इंटेन्सिटी बघायला मिळाली. ओके, आणि हा पीक कशामुळे होता, अर्थात हायेस्ट पीक कोणामुळे बघायला मिळतात आपल्याला, कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्समुळे. सो या ठिकाणी कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्समुळे एक हायेस्ट पीक बघायला मिळालेला होता. सो या ठिकाणी व्होल्टेज किती दिलेला आहे 54,
स्कॅटरिंग अँगल किती आहे 50 डिग्री. आता आपल्याला जर वेवलेंथ काढायची असेल तर आपण कशी काढणार. वेवलेंथ इज इक्वल टू 1.228 डिवायडेड बाय रूट व्ही. सो या ठिकाणी तेच केलेलं आहे. रूट व्ही तर आपल्याला ऑलरेडी आहे, ही व्हॅल्यू तर कॉन्स्टंट असतेच. सो ते आपण केल्यानंतर आपल्याला कळलं की 0.167 नॅनोमीटरवरती आपल्याला या ठिकाणी एक खूप जास्त इंटेन्सिटीवाली जी लाईट आहे किंवा जी वेव आहे तर ती बघायला मिळते. ओके. After that, the two values of wavelength obtained from the experiment results and forms the theoretically from the theoretical de Broglie relation where in close agreement. The Davison and Germer experiment that sustained by the de Broglie hypothesis of the wave particle duality and the verified his relation. सो बेसिकली या ठिकाणी आपल्याला हेच दाखवायचं होतं की जे इलेक्ट्रॉन आहे तर ते पण वेव्ह नेचरमध्ये असतं. आता वेव्ह पार्टिकल ड्युअलिटी ऑफ मॅटर जे आहे तर पार्टिकल दोन्ही पण प्रॉपर्टीज दाखवतं, लाईक वेव्ह नेचर पण दाखवतं, पार्टिकल नेचर पण दाखवतं. ओके. सो हे डिपेंड करते की सर्कमस्टन्सेस काय आहेत. ओके. सो आता या ठिकाणी जर ते पार्टिकल आय मीन जर ते मटेरियल वेव्ह नेचर दाखवत असेल तर त्यासाठी आपण फ्रिक्वेन्सी ओमेगा घेणार आहोत आणि वेव्ह नंबर आपण के वापरतो. आणि तेच जर मटेरियल पार्टिकल दाखवत असणार तर त्यासाठी आपण मोमेंटम पी घेणार आहोत आणि मास एम घेणार आहोत. ओके. So wave particle duality implies that all moving particles have an associated frequency and associated wave number. त्यासोबतच जे ऑल वेव्स आहेत म्हणजे पार्टिकल्सला जे आहे त्या पार्टिकल्समध्ये मोमेंटम असणार आहे हे तर कन्फर्म आहेच, पण पार्टिकल वेव्ह सारखं पण परफॉर्म करत असल्यामुळे त्याच्यामध्ये आता वेव्ह पण मोमेंटम दाखवतं, त्यासोबतच पार्टिकल पण फ्रिक्वेन्सी आणि वेव्ह नंबर दाखवणार आहे. ओके. कारण दोन्ही पण सेम डिपेंड्स अपॉन की सिच्युएशन काय आहे, ते दोन्ही नेचर्समध्ये आपल्याला बघायला मिळतात. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे, बाकी आपण सगळं बघितलेलं आहे की कशा पद्धतीने वेव्ह नंबर जे पण आहे ते आपण कसं कॅल्क्युलेट करू शकतो. So therefore, the wavelengths associated with the macroscopic particle do not play any significant role in our daily life as we do not consider their wave nature. आपण फक्त त्याचं पार्टिकल नेचर आहे असं कन्सिडर करतो आणि सगळ्या व्हॅल्यूज फाइंड आउट करतो. सो त्याच्यामुळे वेव्ह नंबरचं जास्त काही इम्पॉर्टन्स नाहीये. बट आपल्याला हे माहिती आहे की कोणताही पार्टिकल वेव्ह आणि म्हणजे कोणताही मटेरियल वेव्ह आणि पार्टिकल दोन्ही पण नेचर्समध्ये असतो. ओके. So in conclusion of both electromagnetic radiation and atomic and subatomic particles, पार्टिकल नेचर हे कसं आहे डॉमिनंट आहे ड्युरिंग द इंटरॅक्शन विथ मॅटर. आपण असं म्हणू शकतो की जर आपण सगळा असा विचार केला म्हणजे ईएम रेडिएशन्स असतील किंवा ॲटम्स सब ॲटॉमिक पार्टिकल्स जे पण आताच आपण डे टू डे लाईफमध्ये वापरणारे पार्टिकल्स आहेत त्या सगळ्याचा जर आपण विचार केला तर जे पार्टिकल नेचर आहे ते डॉमिनंट आहे जेव्हा ते मॅटरसोबत इंटरॅक्शन करतात तेव्हा. ऑन द अदर हँड जर आपण स्पेसमध्ये वगैरे बघितलं तर त्या ठिकाणी वेव्ह नेचर डॉमिनंट आहे. ओके. सो प्रत्येकाचे डॉमिनन्स आहेच, पण कुठे आहे आणि कुठे काय आहे तर जास्त करून जर आपण स्पेसमध्ये वगैरे बघितलं तर त्या ठिकाणी वेव्ह नेचर डॉमिनंट आहे आणि जर आपण इथे लाईक मटेरियलिस्टिक जर आपण घेतले सगळ्या वस्तू तर त्या ठिकाणी पार्टिकल नेचर डॉमिनंट आहे. सो इन दिस वे आपला हा चॅप्टर संपलेला आहे. शेवटचं थोडंसं फास्ट झालं कारण व्हिडिओ जास्त मोठा झाला तर एडिट करायला पण खूप वेळ लागतो. सो दॅट्स वाय आय होप की तुम्हाला समज असेल कारण लास्ट टॉपिक थोडासा इझी होता. So thank you so much for watching this video and see you in the next video. Bye bye.